ओके स्टुडंट्स, आता आपण प्रॉब्लेम सेट 2 मधले क्वेश्चन्स घेऊयात आणि पहिला क्वेश्चन असा आहे, चूज द करेक्ट अल्टरनेटिव्ह आन्सर फॉर द फॉलोइंग सब क्वेश्चन्स. आणि पहिला सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असा दिलेला आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज अ क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. सो या 4 ऑप्शन्स पैकी आपल्याला चेक करायचं की कुठलं क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे ते. सो या पहिल्या ऑप्शन मध्ये या 3 च्या खाली काय आहे, 1 आहे, आणि जर मी क्रॉस मल्टिप्लाय केलं तर खाली डिनॉमिनेटर मध्ये मला x मिळणार, आणि त्या x ने जर मी या x स्क्वेअरला मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार x क्यूब. म्हणजेच या इक्वेशनची जी डिग्री आहे ती आहे स्टुडंट 3, आणि जर डिग्री 3 असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असतं का, नाही. सो दिस इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. फर्स्ट वन, या ऑप्शन सी मध्ये हायेस्ट पॉवर ऑफ n जी आहे ती आहे 1. म्हणजेच या इक्वेशनची जी डिग्री आहे ती आहे स्टुडंट 1. बरोबर आहे. म्हणजे हे जे इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक असणार आहे का, मग नाही, इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. इथे सुद्धा स्टुडंट जर या एक्स स्क्वेअरने इकडे मी या एक्स ला मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार एक्स क्यूब. म्हणजेच हायेस्ट पॉवर ऑफ व्हेरिएबल इज 3, सो इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. पासून या इक्वेशन मध्ये जर मी या एक्स ने आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार एक्स स्क्वेअर प्लस 2x इज इक्वल टू 2. सो या इक्वेशनची जी डिग्री आहे म्हणजेच हायेस्ट पॉवर ऑफ व्हेरिएबल ती किती आहे, 2. आणि जर डिग्री 2 असेल तर ते जे इक्वेशन आहे ते कुठलं असतं, ते असतं क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे हे जे इक्वेशन आहे ते आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे स्टुडंट आन्सर मध्ये आपण फायनल आन्सर असं लिहू शकतो की द फायनल आन्सर इज बी. स्टुडंट्स, सेकंड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे, विच ऑफ द फॉलोइंग इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आपल्याला स्टुडंट या 4 ऑप्शन्स पैकी चेक करायचं की कुठलं इक्वेशन क्वाड्रॅटिक नाही. मग स्टुडंट या पहिल्या ऑप्शन मध्ये हा एक्स स्क्वेअर आणि हा एक्स स्क्वेअर काय होईल स्टुडंट, कॅन्सल होईल. कारण आपण सिमिलर टर्म्स जे असतात अपोजिट साइड्सना ते आपण कॅन्सल करत असतो. मग या ठिकाणी फायनल इक्वेशन जे आहे ते मला मिळणार 4x इज इक्वल टू 11. तर या ठिकाणी स्टुडंट हायेस्ट पॉवर ऑफ व्हेरिएबल किती आहे, 1 आहे. म्हणजे याची डिग्री किती आहे स्टुडंट, 1 आहे. आणि जर डिग्री 1 असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असतं का, नाही. म्हणजे हा जो पहिला ऑप्शन आहे म्हणजेच ऑप्शन ए, इट इज नॉट अ क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो दिस ऑप्शन इज युअर फायनल आन्सर. तर आपण असं खाली लिहू शकतो की सोल्युशन मध्ये फायनल आन्सर इज ए. ऑप्शन ए इज युअर फायनल आन्सर. स्टुडंट्स, थर्ड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे, the roots of x square plus kx plus k is equal to 0 are real and equal. Find k. मला सांगा स्टुडंट, रूट्स रिअल आणि इक्वल कधी असतात, ज्यावेळेस डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू किती असते, 0 असते. म्हणजेच सोल्युशन मध्ये आपण डेल्टा इज इक्वल टू 0 घेऊन k च्या व्हॅल्यूज फाइंड करू शकतो. मला स्टुडंट डेल्टाचा फॉर्म्युला काय असतो, तो असतो बी स्क्वेअर मायनस 4ac मस्ट बी इक्वल टू 0. स्टुडंट या इक्वेशनला जर आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केलं तर मला ए ची व्हॅल्यू मिळणार 1, बी मला मिळणार के, आणि सी जो आहे तो सुद्धा मला मिळणार के. या ज्या व्हॅल्यूज आहे ते आता आपण या ठिकाणी पुट करूयात. तर फर्स्ट स्टुडंट बी जो आहे तो के आहे, इथं मला मिळणार मग के ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4, ए आहे 1 परत सी आहे के इज इक्वल टू 0. सो मला मिळणार के स्क्वेअर मायनस 4k इज इक्वल टू 0. सो या दोन टर्म्स मधनं मी काय करतोय स्टुडंट, के कॉमन काढतोय. तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार के मायनस 4 इज इक्वल टू 0. सो यावरनं मला दोन इक्वेशन्स मिळतील, के इज इक्वल टू 0 आणि दुसरं इक्वेशन मला मिळणार के मायनस 4 इज इक्वल टू 0. या दुसऱ्या इक्वेशनवरनं मला के ची व्हॅल्यू मिळणार 4. म्हणजे मला के च्या दोन व्हॅल्यूज मिळाल्यात, 0 आणि 4. देअरफॉर के इज इक्वल टू 0, 4. मग असं कुठल्या ऑप्शन मध्ये या दोन्ही व्हॅल्यूज येत आहेत, ते येत आहेत ऑप्शन सी मध्ये. म्हणजे ऑप्शन सी जे आहे ते आपलं आहे फायनल आन्सर. स्टुडंट्स, फोर्थ सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असा दिलेला आहे, फॉर √2x स्क्वेअर मायनस 5x प्लस √2 इज इक्वल टू 0, विच ऑफ द फॉलोइंग इज द व्हॅल्यू ऑफ द डिस्क्रिमिनंट. सो आपल्याला डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू काढायची आहे आणि कुठल्या ऑप्शन मध्ये ती व्हॅल्यू येते ते आपल्याला चेक करायचं आहे. सो इन सोल्युशन, सो डिस्क्रिमिनंट डेल्टाचा जो फॉर्म्युला आहे तो आहे बी स्क्वेअर मायनस 4ac. पासून या क्वाड्रॅटिक इक्वेशनला जर आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केलं तर मला ए मिळणार √2, बी मला मिळणार -5 आणि सी जो आहे तो मला मिळणार √2. तर याच्या व्हॅल्यूज आहेत त्या आता आपण पुट करूयात या इक्वेशन मध्ये. म्हणजे मला डेल्टा मिळणार, पासून बी आहे -5, सो आय गेट -5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हाफ 4,
ए आहे √2, सी सुद्धा आहे √2. सो -5 चा स्क्वेअर येईल 25 मायनस 4 इंटू √2 इंटू √2 काय येईल 8 बरोबर आहे, कारण √2 इंटू √2 2 येईल आणि 2 इंटू 4 इज 8 आणि 25 मायनस 8 जो आहे तुम्हाला मिळणार 17. म्हणजे डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे 17. मग सांगा कुठल्या ऑप्शन मध्ये 17 दिलाय त्यांनी आपल्याला, तो दिलाय आपल्याला ऑप्शन बी मध्ये. म्हणजेच ऑप्शन बी जो आहे इट्स आर फायनल आन्सर. सो फायनल आन्सर इज ऑप्शन बी. फिफ्थ सब क्वेश्चन असा आहे, विच ऑफ द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स हॅज रूट्स 3,5. मला सांगा स्टुडंट, जर रूट्स 3,5 असतील तर इक्वेशन मध्ये जो कॉन्स्टंट असतो त्या कॉन्स्टंटचे फॅक्टर्स काय असले पाहिजे, मग ते असले पाहिजे -3 आणि -5. मला सांगा या पहिल्या ऑप्शन मध्ये जे इक्वेशन आहे या इक्वेशन मध्ये कॉन्स्टंट काय आहे +8 आहे, तर +8 चे फॅक्टर्स -3 -5 येतील का, नाही. +5 चे येतील का, नाही. म्हणजे आता उरले स्टुडंट हे दोन ऑप्शन्स. मला सांगा स्टुडंट, हे जे फॅक्टर्स आहेत -3 आणि -5 दोघांनाही कशा साईन्स आहेत, सेम साईन्स आहेत. आणि आपण फॅक्टर्सना सेम साईन कधी देतो, ज्यावेळेस कॉन्स्टंट जो आहे तो पॉझिटिव्ह असतो त्यावेळेस, बरोबर आहे. मला सांगा या दोन इक्वेशन पैकी कुठला कॉन्स्टंट पॉझिटिव्ह आहे या इक्वेशन मधला, बरोबर आहे. म्हणजे ऑप्शन बी जे आहे त्यात आपलं असणार आहे फायनल आन्सर. सो इन सोल्युशन फायनल आन्सर इज ऑप्शन बी. सिक्स्थ सब क्वेश्चन असा आहे, आउट ऑफ द फॉलोइंग इक्वेशन्स फाइंड द इक्वेशन हॅव्हिंग द सम ऑफ इट्स रूट्स -5. सो आपल्याला माहिती आहे क्वाड्रॅटिक इक्वेशनला दोन रूट्स असतात आणि त्यांचा जो सम आहे दोन्ही रूट्सचा तो आला पाहिजे स्टुडंट -5. जर ते रूट्स आपण घेतले अल्फा आणि बीटा तर सोल्युशन मध्ये पहा अल्फा प्लस बीटा जो आहे तो आला पाहिजे -5. मग सांगा अल्फा प्लस बीटा जो आहे त्याचा फॉर्म्युला असतो -b/a. सो इज इक्वल टू हे मायनस साईन या ठिकाणी पासून या डी ऑप्शन मध्ये जे इक्वेशन आहे त्याचा बी किती आहे मला सांगा स्टुडंट, तो आहे 15. तर या ठिकाणी बी च्या जागी मी लिहितोय 15 आणि ए जो आहे स्टुडंट तो आहे 3, बरोबर आहे. तर या ठिकाणी ए च्या जागी लिहितोय 3 आणि मग सांगा 15/3 किती येईल स्टुडंट, तो येईल 5 आणि हे मायनस साईन ॲज इट इज. म्हणजे स्टुडंट या इक्वेशन साठी सम ऑफ इट्स रूट्स इज -5. म्हणजेच आता हा जो ऑप्शन आहे ऑप्शन डी, दिस इज युअर फायनल आन्सर. सो आपण असं लिहू शकतो की फायनल आन्सर इज ऑप्शन डी. सेवन्थ सब क्वेश्चन असा आहे, √5m² - √5m + 5 is equal to 0. Which of the following statement is true for this given equation? स्टुडंट या इक्वेशन साठी या खाली दिलेल्या 4 स्टेटमेंट्स पैकी कुठली स्टेटमेंट ट्रू आहे ते आपल्याला फाइंड करायचे आणि त्यासाठी स्टुडंट आपल्याला लागणार डिस्क्रिमिनंटची व्हॅल्यू. आणि डिस्क्रिमिनंट जो आहे त्याला आपण डिनोट करतो असतो डेल्टाने आणि त्याचा जो फॉर्म्युला आहे तो असतो b² - 4ac. सो या इक्वेशनला जर तुम्ही स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर केलं तर तुम्हाला a ची व्हॅल्यू मिळणार √5, बी तुम्हाला मिळणार -√5 आणि सी जो आहे तो तुम्हाला मिळणार +5. तर या ज्या व्हॅल्यूज आहेत त्यात आपण या ठिकाणी पुट करूयात. सो इज इक्वल टू मला मिळणार √5 ब्रॅकेट स्क्वेअर -4 इंटू ब्रॅकेट √5 इंटू 5. सो √5 चा जो स्क्वेअर आहे तो असणार आहे 5 मायनस 4 इंटू 5 इज 20. हा √5 इथे ॲज इट इज. आता मला सांगा स्टुडंट की √4 किती असतो, तो असतो 2. म्हणजे √5 जो आहे तो निश्चितच 2 पेक्षा मोठा असणार आहे आणि 20 इंटू दॅट व्हॅल्यू निश्चितच 40 पेक्षा मोठी असणार आहे. म्हणजेच 5 मायनस दॅट व्हॅल्यू ही निश्चितच कशी येणार आहे स्टुडंट, निगेटिव्ह येणार आहे. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे ती असणार आहे स्टुडंट लेस दॅन 0. म्हणजेच डेल्टाची जी व्हॅल्यू आहे म्हणजेच डिस्क्रिमिनंट जो आहे तो आहे स्टुडंट लेस दॅन 0. आणि ज्यावेळेस डेल्टा लेस दॅन 0 मिळतो त्यावेळेस जे रूट्स असतात ते कसे असतात, ते असतात नॉट रिअल रूट्स. म्हणजे मला सांगा कुठल्या ऑप्शन मध्ये हे दिलेलं आहे, ते दिलेलं आहे स्टुडंट ऑप्शन सी मध्ये. ऑप्शन सी काय आहे, रूट्स आर नॉट रिअल. म्हणजे आपलं फायनल आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी. तर आपण असं लिहू शकतो की द फायनल आन्सर इज ऑप्शन सी. एथ सब क्वेश्चन असा आहे, one of the roots of equation x² + mx - 5 is equal to 0 is 2. Find m. पासून या ठिकाणी त्यांनी सांगितलंय की 2 ही जी व्हॅल्यू आहे ती एका रूटची आहे, म्हणजेच ती आहे x ची व्हॅल्यू. तर ही जी व्हॅल्यू आहे ती आपण या इक्वेशन मध्ये पुट करून m ची व्हॅल्यू काढू शकतो आणि ती जी m ची व्हॅल्यू आहे ती कुठल्या ऑप्शन मध्ये त्यांनी दिली आहे,
ते आपण चेक करू शकतो. सो इन सोल्युशन, सो या इक्वेशन मध्ये मी आता x च्या जागी पुट करतोय 2. सो आय गेट 2 स्क्वेअर प्लस m इंटू ब्रॅकेट 2 मायनस 5 इज इक्वल टू 0. इथे स्टुडंट 2 चा स्क्वेअर 4 प्लस इथे स्टुडंट 2m मायनस हा 5 इज इक्वल टू 0. स्टुडंट 4 मायनस 5 मला मिळणार स्टुडंट मायनस 1, म्हणजे मला मिळणार 2m मायनस 1 इज इक्वल टू 0. स्टुडंट यावरनं m जो आहे तो मला मिळणार 1/2. हा -1 पलीकडे गेला +1 झाला आणि हा 2 जो आहे तो खाली येईल, म्हणजे m मला मिळणार 1/2. मग 1/2 ही व्हॅल्यू कुठल्या ऑप्शन मध्ये आहे? ती आहे ऑप्शन सी मध्ये. म्हणजेच आपलं फायनल आन्सर जे आहे ते आहे ऑप्शन सी. सो फायनल आन्सर इज ऑप्शन सी. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, विच ऑफ द फॉलोइंग इक्वेशन्स इज क्वाड्रॅटिक? आणि पहिला सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला दिला आहे x² + 2x + 11 इज इक्वल टू 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे x² + 2x + 11 इज इक्वल टू 0. सो या ठिकाणी व्हेरिएबलची जी हायेस्ट पॉवर आहे ती आहे 2, म्हणजेच इंडेक्स जी आहे ती आहे 2. सो हिअर द हायेस्ट इंडेक्स ऑफ व्हेरिएबल इज 2. आणि जर हायेस्ट इंडेक्स 2 असेल तर त्या इक्वेशनची डिग्री किती असते? 2 असते. Therefore डिग्री ऑफ इक्वेशन इज 2. आणि जर डिग्री 2 असेल तर ते जे इक्वेशन आहे ते कुठलं असतं? ते असतं क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे आता खाली आपण असं लिहू शकतो की therefore इट इज ए क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे हे जे दिलेलं इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक आहे. सेकंड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे, x² - 2x + 5 इज इक्वल टू x². इन सोल्युशन गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे x² - 2x + 5 इज इक्वल टू x². सो हा x² आणि हा x² काय होईल? कॅन्सल होईल. म्हणजे मला मिळणार -2x + 5 इज इक्वल टू 0. सो या ठिकाणी हायेस्ट पॉवर जी आहे व्हेरिएबलची ती आहे 1. सो हिअर हायेस्ट इंडेक्स ऑफ व्हेरिएबल इज 1. आणि जर हायेस्ट इंडेक्स 1 असेल तर त्या इक्वेशनची डिग्री किती असते? 1 असते. सो डिग्री ऑफ इक्वेशन इज 1. आणि जर डिग्री 1 असेल तर ते क्वाड्रॅटिक इक्वेशन असणार आहे का? नाही, इट इज नॉट ए क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो थर्ड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे, x + 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 2x². सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, हे इक्वेशन आपण ॲज इट इज लिहून घेऊयात आणि ते आहे x + 2 ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू 2x². आता स्टुडंट या ब्रॅकेटसाठी मी हा फॉर्म्युला वापरणार आणि तो आहे a + b ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू a² + 2ab + b². सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ब्रॅकेटचं एक्सपान्शन येईल x² + 4x + 4 इज इक्वल टू हा 2x². आता सोड या तिन्ही टर्म्स जर मी पलीकडे नेल्या तर त्या मायनस होतील. म्हणजे आपण लिहू शकतो की 0 इज इक्वल टू 2x² - x² - 4x - 4. आता सोड 2x² - x² जो आहे तो मला मिळणार x², हा -4x, हा -4 इज इक्वल टू हा 0. आता सोड या ठिकाणी हायेस्ट पॉवर जी आहे व्हेरिएबलची ती आहे 2, म्हणजेच हायेस्ट इंडेक्स जी आहे ती आहे 2. सो हिअर द हायेस्ट इंडेक्स ऑफ व्हेरिएबल इज 2. आणि जर हायेस्ट इंडेक्स 2 असेल तर त्या इक्वेशनची डिग्री किती असते? ती असते 2. सो डिग्री ऑफ इक्वेशन इज 2. आणि जर डिग्री 2 असेल तर ते जे इक्वेशन आहे ते कुठलं असतं? ते असतं क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो इट इज ए क्वाड्रॅटिक इक्वेशन. सो नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, फाइंड द व्हॅल्यूज ऑफ द डिस्क्रिमिनंट फॉर द फॉलोइंग क्वाड्रॅटिक इक्वेशन्स. आणि पहिला सब क्वेश्चन आहे 2y² - y + 2 इज इक्वल टू 0. इन सोल्युशन गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे 2y² - y + 2 इज इक्वल टू 0. आता सुन या इक्वेशनला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात. म्हणजेच त्याला कम्पेअर करूयात ay² + by + c इज इक्वल टू 0 बरोबर. मग सांगा आफ्टर कंपॅरिझन मला a किती मिळणार? तो मिळणार 2, b मला मिळणार -1 आणि c जो आहे तो मला मिळणार +2. So here it is, a is equal to 2, b is equal to -1 and c is equal to 2. And now we can find the discriminant. मग सांगा आपण discriminant डेल्टाचा जो फॉर्म्युला आहे तो काय आहे? तो आहे b² - 4ac. So is equal to, so b आहे -1, so I'll get -1 ब्रॅकेट स्क्वेअर -4, a आहे 2, c सुद्धा आहे स्टुडंट 2. So -1 चा स्क्वेअर 1 मायनस या ठिकाणी स्टुडंट 4 × 2 × 2 विल बी 16 आणि 1 - 16 जो आहे तुम्हाला मिळणार -15. म्हणजेच डिस्क्रिमिनंट डेल्टा इज इक्वल टू -15 इज युअर फायनल आन्सर. सेकंड सब क्वेश्चन असा आहे स्टुडंट, 5m² - m इज इक्वल टू 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे 5m² - m इज इक्वल टू 0. सो या ठिकाणी कॉन्स्टंटची टर्म नाहीये, याचा अर्थ कॉन्स्टंट किती आहे? तो आहे 0.
म्हणजे याला आता आपण असं लिहू शकतो की 5m² minus m plus 0 is equal to 0. आता सोडून याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कम्पेअर करूयात am² plus bm plus c is equal to 0 बरोबर. आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार 5, b मला मिळणार -1 आणि c जो आहे तो मला मिळणार 0. आणि आता आपण स्टुडंट डिस्क्रिमिनंट डेल्टा ची व्हॅल्यू काढूयात आणि त्याचा जो फॉर्म्युला आहे तो आहे b² minus 4ac. स्टुडंट b आहे -1, so I'll get -1 bracket square minus 4, a आहे स्टुडंट 5, c आहे 0. स्टुडंट -1 चा स्क्वेअर 1 minus 0 into anything ची व्हॅल्यू असते 0 आणि 1 minus 0 ची व्हॅल्यू येईल स्टुडंट 1. सो डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती आहे 1. सो दिस इज युअर फायनल आन्सर. थर्ड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे √5x² minus x minus √5 is equal to 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, इक्वेशन आहे √5x² minus x minus √5 is equal to 0. सो याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात, म्हणजेच त्याला आपण कम्पेअर करूयात ax² plus bx plus c is equal to 0 बरोबर. आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार √5, b मिळणार -1 आणि c जो आहे तो मला मिळणार -√5. आता आपण स्टुडंट डिस्क्रिमिनंट डेल्टा ची व्हॅल्यू काढू शकतो आणि त्याचा फॉर्म्युला आहे b² minus 4ac. स्टुडंट b आहे -1, सो I'll get -1 bracket square minus 4, a आहे √5, c आहे -√5. स्टुडंट -1 चा स्क्वेअर 1, इथे स्टुडंट मायनस इंटू मायनस प्लस होईल, √5 इंटू √5 5 आणि 5 इंटू 4 इज 20 आणि 1 प्लस 20 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 21. सो डेल्टा इज इक्वल टू 21 इज युअर फायनल आन्सर. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे वन ऑफ द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन 2x² plus kx minus 2 is equal to 0 is -2. Find k. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, इक्वेशन आहे 2x² plus kx minus 2 is equal to 0. One of the roots of this equation is -2. So -2 ही जी व्हॅल्यू आहे ती आहे रूट ऑफ दिस क्वाड्रॅटिक इक्वेशन. म्हणजे या व्हॅल्यूने हे इक्वेशन सॅटिस्फाय केलं पाहिजे. म्हणजे आता x च्या जागी आपण -2 पुट करू शकतो. सो वी कॅन राईट 2 into bracket -2 bracket square plus k into bracket -2 is equal to 0. Therefore इथे सोड -2 चा स्क्वेअर 4 आणि 4 into 2 is 8. इथे प्लस इंटू मायनस इज मायनस, 2 into k इज 2k, हा -2 इज इक्वल टू हा 0. आता स्टुडंट 8 minus 2 ची व्हॅल्यू मला मिळणार 6. सो I'll get 6 minus 2k इज इक्वल टू 0. हा -2k जर मी पलीकडे नेला तर तो प्लस 2k होईल. सो वी कॅन राईट 6 इज इक्वल टू 2k. हा 2 इकडे खाली येईल, म्हणजे मी लिहू शकतो k इज इक्वल टू 6/2 आणि 6/2 म्हणजेच 3. So k is equal to 3 is your final answer. Next question असा आहे two roots of quadratic equations are given. Frame the equation. आणि पहिला सब क्वेश्चन असा आहे 10 and -10. So these are the two roots of required quadratic equation. आणि या दोन रूट्स वरनं आपल्याला ते जे इक्वेशन आहे ते फाइंड करायचं आहे. सो इन सोल्युशन आपण या रूट्सना डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. सो लेट अल्फा इज इक्वल टू 10 अँड बीटा इज इक्वल टू -10. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 10, बीटा आहे -10. सो 10 - 10 इज इक्वल टू 0. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो इज इक्वल टू अल्फा आहे 10 इंटू बीटा आहे -10 इज इक्वल टू मला मिळणार -100. आता सुन आपल्याकडे सम ऑफ दी रूट्स आहे आणि प्रॉडक्ट ऑफ दी रूट्स आहे. आता आपल्याला माहिती आहे स्टुडंट की क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन बाय x² minus in bracket alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. This is the quadratic equation in terms of sum of the roots and product of the roots. So हा x² इथे as it is minus अल्फा प्लस बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आपण काढली आहे 0 इंटू हा x प्लस अल्फा इंटू बीटा आहे -100 इज इक्वल टू हा 0. Therefore इथे सोड हा x² as it is ही टर्म 0 होणार, इथे प्लस इंटू मायनस मायनस मिळणार, हा 100 इज इक्वल टू दिस 0 अँड दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. सेकंड सब क्वेश्चन आहे 0 and 7. सोल्युशन मध्ये यांना आपण डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. सो लेट
अल्फा इज इक्वल टू 0 अँड बीटा इज इक्वल टू 7. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा, सो इज इक्वल टू अल्फा आहे 0 प्लस बीटा आहे 7 इज इक्वल टू मला मिळणार 7. नाव अल्फा इंटू बीटा, सो इज इक्वल टू अल्फा आहे 0 इंटू बीटा आहे 7 इज इक्वल टू मला मिळणार 0. नाव स्टुडंट, quadratic equation is given by x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. This is the quadratic equation in terms of sum of the roots and product of the roots. So हा x square इथे as it is minus alpha plus beta आपण काढलाय 7 into हा x plus alpha into beta आपण काढलाय 0 is equal to हा 0. आता सोड हा x square as it is इथे सोड minus 7x ही टर्म 0 आहे, लिहायची गरज नाही, is equal to हा 0. So this is the required quadratic equation. Students, third sub question असा आहे 1 minus 3 root 5 and 1 plus 3 root 5 हे आहेत roots of the required quadratic equation. आता सोड यांना आपण डिनोट करूयात अल्फा आणि बीटाने. So let alpha is equal to 1 minus 3 root 5 and beta is equal to 1 plus 3 root 5. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा. सो अल्फा आहे 1 minus 3 root 5 प्लस बीटा आहे 1 plus 3 root 5. इथे सोड हा -3 root 5 आणि हा +3 root 5 कॅन्सल होईल, मला मिळणार 1 plus 1 is 2. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा. सो अल्फा आहे 1 minus 3 root 5 इंटू बीटा आहे 1 plus 3 root 5. सो या दोन टर्म्स केअरफुली ऑब्झर्व करा आणि मला सांगा या दोन टर्म्स कुठल्या फॉर्ममध्ये आहेत. त्या आहेत a मायनस बी इंटू ए प्लस बी या फॉर्ममध्ये. आणि मला सांगा हा कुणाचा फॉर्म्युला आहे, तो आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. बरोबर आहे. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा जो फॉर्म्युला आहे तो असतो ए प्लस बी इंटू ब्रॅकेट ए मायनस बी. तर पासून या ठिकाणी त्याच फॉर्ममध्ये या दोन टर्म्स आहेत ए प्लस बी इंटू ब्रॅकेट a minus b. So as per this formula, इथे आपण लिहू शकतो की 1 square minus 3 root 5 bracket square. So 1 चा square so 1 minus, so या ठिकाणी 3 चा square येईल so 9 आणि root 5 चा square येईल 5 आणि 9 into 5 जो आहे तो मला मिळणार 45 आणि 1 minus 45 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार -44. म्हणजेच अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू आपण काढली आहे -44. Now student, quadratic equation is given by x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. आता आपण या दोन व्हॅल्यूज पुट करूयात. सो हा x square इथे as it is minus alpha plus beta आपण काढलाय 2 into हा x plus सो alpha into beta आपण काढलाय -44 is equal to हा 0. स्टुडंट हा x square इथे as it is इथे मला मिळणार -2x इथे मला मिळणार स्टुडंट -44 is equal to हा 0 and this is the required quadratic equation. Okay students, next question असा आहे determine the nature of the roots of the following quadratic. आणि पहिला सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला दिलेला आहे 3x square minus 5x plus 7 is equal to 0. सोल्युशन मध्ये given equation is, सो इक्वेशन आहे 3x square minus 5x plus 7 is equal to 0. सो या इक्वेशनला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात. म्हणजेच त्याला आपण कम्पेअर करूयात ax square plus bx plus c is equal to 0 बरोबर. सो आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार 3, b मिळणार -5 आणि c जो आहे तो मला मिळणार +7. सो आता आपण फाइंड करूयात डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा. आपल्याला माहिती आहे डेल्टाचा फॉर्म्युला असतो b स्क्वेअर मायनस 4ac. सो बी आहे -5 तिथे मला मिळणार -5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 ए आहे 3 आणि सी जो आहे तो आहे 7. सो -5 चा स्क्वेअर येईल 25 मायनस इथे 4 इंटू 3 इंटू 7 जो आहे तो मला मिळणार 84 आणि 25 मायनस 84 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे -59. सो डेल्टाची व्हॅल्यू आहे -59 आणि मला सांगा -59 ही जी व्हॅल्यू आहे ती कशी आहे, ती निगेटिव्ह आहे म्हणजेच ती लेस दॅन 0 आहे. आपल्याला माहिती आहे स्टुडंट की ज्यावेळेस डेल्टाची व्हॅल्यू निगेटिव्ह येते त्यावेळेस रूट्स जे आहेत ते कसे असतात स्टुडंट, ते असतात नॉट रिअल रूट्स. म्हणजे आपण या ठिकाणी असं लिहू शकतो की द रूट्स आर नॉट रिअल अँड दिस इज युअर फायनल आन्सर. दिस इज द नेचर ऑफ द रूट. सेकंड सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेलं आहे √3x square minus √2x minus 2 √3 is equal to 0. सोल्युशन मध्ये
गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे √3x² मायनस √2x मायनस 2√3 इज इक्वल टू 0. सो याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात, म्हणजेच ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 बरोबर. सो आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार √3, b मिळणार -√2 आणि c जो आहे तो मला मिळणार -2√3. सो आता आपण फाइंड करूयात डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा. त्याचा फॉर्म्युला असतो स्टुडंट b² मायनस 4ac. स्टुडंट b आहे -√2. सो आय गेट -√2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 इथे ॲज इट इज, a आहे √3 आणि c जो आहे तो आहे -2√3. सो इज इक्वल टू, इथे स्टुडंट -√2 चा स्क्वेअर येईल 2, इथे मायनस इंटू मायनस प्लस, इथे √3 इंटू √3 3, 3 into 2 is 6 आणि 6 into 4 is 24. So 2 plus 24 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 26. सो दिस इज द व्हॅल्यू ऑफ डेल्टा. मग सांगा 26 ही व्हॅल्यू कशी आहे? ती आहे पॉझिटिव्ह, म्हणजेच ग्रेटर दॅन 0. आणि जस्ट डेल्टाची व्हॅल्यू पॉझिटिव्ह मिळते त्यावेळेस रूट्स जे आहेत ते कसे असतात? ते असतात रिअल अँड अनइक्वल रूट्स. म्हणजे आपण असं लिहू शकतो की द रूट्स आर रिअल अँड अनइक्वल. सो दिस इज युअर फायनल आन्सर. थर्ड सब क्वेश्चन असा आहे m² मायनस 2m प्लस 1 इज इक्वल टू 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे m² मायनस 2m प्लस 1 इज इक्वल टू 0. सो याला आपण स्टँडर्ड फॉर्म बरोबर कम्पेअर करूयात, म्हणजेच am² प्लस bm प्लस c इज इक्वल टू 0 बरोबर. आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार 1, b मिळणार -2 आणि c जो आहे तो मला मिळणार 1. आता आपण फाइंड करूयात डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा, विच इज गिवन बाय b² मायनस 4ac. स्टुडंट b आहे -2, सो आय गेट -2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 इथे ॲज इट इज, a आहे 1, c सुद्धा आहे 1. सो -2 चा स्क्वेअर जो आहे तुम्हाला मिळणार 4, मायनस 4 इंटू 1 इंटू 1 विल बी 4 आणि 4 मायनस 4 जो आहे तुम्हाला मिळणार 0. सो डेल्टा इज इक्वल टू 0. आपल्याला माहिती आहे स्टुडंट ज्यावेळेस डेल्टाची व्हॅल्यू 0 मिळते त्यावेळेस रूट्स जे आहेत ते कसे असतात? रिअल अँड इक्वल रूट्स. म्हणजे आपण असं लिहू शकतो की therefore the roots are real and equal, and this is your final answer. Okay students, next question असा आहे solve the following quadratic equations. आणि पहिला सब क्वेश्चन त्यांनी आपल्याला असं दिलेला आहे 1/x plus 5 is equal to 1/x² in bracket x is not equal to 0 and x plus 5 is also not equal to 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे 1/x plus 5 is equal to 1/x². सो या ठिकाणी मी क्रॉस मल्टिप्लाय करणार, या 1 ला या x² ने, या 1 ला या x plus 5 ने मल्टिप्लाय करणार. सो आय गेट x² is equal to x plus 5. आता सोड हा x plus 5 जर मी अलीकडे आणला तर तो होईल -x minus 5. सो वी कॅन राईट x² minus x minus 5 is equal to मला मिळणार 0. आता सोड हे क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे आणि याला आपल्याला सॉल्व्ह करायचे आहे. याला आपण सॉल्व्ह करूयात बाय फॉर्म्युला मेथड. त्यासाठी आपल्याला लागणार आहे a, b आणि c यांच्या व्हॅल्यूज. सो या इक्वेशनला आपण कम्पेअर करूयात विथ स्टँडर्ड फॉर्म, दॅट इज ax² प्लस bx प्लस c इज इक्वल टू 0 बरोबर. आफ्टर कम्पॅरिझन मला a मिळणार 1, b मिळणार -1 आणि c जो आहे तो मला मिळणार -5. आता आपण फाइंड करूया स्टुडंट b² मायनस 4ac ची व्हॅल्यू, म्हणजेच डेल्टाची व्हॅल्यू. सो इज इक्वल टू, स्टुडंट b आहे -1, सो आय गेट -1 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 इथे ॲज इट इज, a आहे 1 आणि c जो आहे तो आहे -5. सो -1 चा स्क्वेअर जो आहे तो मला मिळणार 1. इथे मायनस इंटू मायनस प्लस होईल आणि 4 इंटू 5 जो आहे तो मला मिळणार 20 आणि 1 प्लस 20 जो आहे तुम्हाला मिळणार 21. म्हणजेच b² मायनस 4ac ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळाली आहे 21. आणि आता आपण फॉर्म्युला वापरून रूट्स फाइंड करूयात. सो नाव फॉर्म्युला असा आहे x इज इक्वल टू -b प्लस ऑर मायनस b² मायनस 4ac अपॉन 2a. सो इज इक्वल टू, हे मायनस साइन या ठिकाणी ॲज इट इज, b आहे -1 प्लस ऑर मायनस रूट b² मायनस 4ac ची व्हॅल्यू आपण काढली आहे 21 अपॉन 2 इंटू ब्रॅकेट a आहे 1. सो आता सोड या ठिकाणी मायनस इंटू मायनस प्लस होईल, हा 1 इथे ॲज इट इज प्लस ऑर मायनस रूट 21 ॲज इट इज अपॉन खाली सोडून 2 इंटू 1 जो आहे तुम्हाला मिळणार 2
आता सोड यावरनं आपल्याला एक्सच्या दोन व्हॅल्यूज मिळतील, प्लस साईन घेऊन आपल्याला एक व्हॅल्यू मिळणार आणि मायनस साईन घेऊन आपल्याला एक व्हॅल्यू मिळणार. सो वी कॅन राईट एक्स इज इक्वल टू 1 प्लस रूट 21 अपॉन 2 अँड x is equal to 1 minus root 21 upon 2. So these are the two values of x and these are the roots of this given quadratic equation. So खाली आपण असं म्हणू शकतो की 1 plus root 21 upon 2 and 1 minus root 21 upon 2 are the roots of given quadratic equation and this is your final answer. Okay students, नेक्स्ट सब क्वेश्चन असा आहे एक्स स्क्वेअर मायनस 3x अपॉन 10 मायनस 1 अपॉन 10 इज इक्वल टू 0. सोल्युशनमध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर मायनस 3x अपॉन 10 मायनस 1 अपॉन 10 इज इक्वल टू 0. आता सुन हे जे खालचे 10 आहे ते मला या ठिकाणी नको आहेत, तर यांना कॅन्सल करण्यासाठी मला थ्रू आउट 10 ने मल्टिप्लाय करावं लागणार. सो मल्टिप्लाइंग थ्रू आउट बाय 10. आता सुन या टर्मला जर मी 10 ने मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 10x स्क्वेअर. या टर्मला जर मी 10 ने मल्टिप्लाय केलं तर खालचा 10 कॅन्सल होईल, मला मिळणार मायनस 3x. या टर्मला जर मी 10 ने मल्टिप्लाय केलं तर खालचा 10 कॅन्सल होईल, मला मिळणार मायनस 1 इज इक्वल टू 0ला जर मी 10 ने मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 0. आता सुन हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तुम्हाला मिळणार 10 इंटू मायनस 1 म्हणजेच मायनस 10. आता आपल्याला सोड मायनस 10चे फॅक्टर्स पाडायचे आहेत की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट आला पाहिजे मायनस 10 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे मायनस 3. सो हिअर इट इज, प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे मायनस 10 आणि सम जो आहे तो आला पाहिजे मायनस 3. मला सांगा स्टुडंट 10चे फॅक्टर्स काय पडतील, ते पडतील 5 आणि 2. पासून हा जो कॉन्स्टंट आहे तो निगेटिव्ह असल्यामुळे या दोन्ही फॅक्टर्सना आपण अपोजिट साईन देणार आहोत आणि त्यातला जो मोठा फॅक्टर आहे म्हणजेच 5 त्याला आपण देणार आहोत मिडल टर्मचं साईन. मला सांगा मिडल टर्मचं साईन काय आहे, मायनस. म्हणजे आता 5 ला आपण देणार मायनस आणि याचा अपोजिट साईन म्हणजेच प्लस आपण देणार आहोत 2 ला. पासून या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल स्टुडंट मायनस 10 आणि या दोघांचा जो सम आहे स्टुडंट तो येईल मायनस 3. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की मायनस 5x प्लस 2x ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता सुन या दोन टर्म्समधनं मला 5x कॉमन काढता येईल आणि जर मी 5x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार 2x मायनस 1. सुन या दोघांमधनं मी प्लस 1 कॉमन काढतोय, मग ब्रॅकेटच्या आतमध्ये परत उरणार 2x मायनस 1 इज इक्वल टू हा 0. आता सुन ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्समधनं मला 2x मायनस 1 कॉमन काढता येईल आणि जर मी 2x मायनस 1 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार 5x प्लस 1 इज इक्वल टू हा 0. आता सुन यावरनं आपल्याला दोन इक्वेशन्स लिहिता येतील, this term is equal to 0 and this term is equal to 0. तर पासून पहिले इक्वेशन आपल्याला मिळणार 2x minus 1 is equal to 0 आणि सेकंड इक्वेशन जे आहे ते मला मिळणार 5x plus 1 is equal to 0. सो या इक्वेशन वरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 1/2 आणि या इक्वेशन वरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार -1/5. So these are the two values of x and these are the roots of this given quadratic equation. म्हणजेच आता आपण खाली असं लिहू शकतो की 1/2 and -1/5 are the roots of given quadratic equation. Next sub question असा आहे 2x plus 3 bracket square is equal to 25. Solution मध्ये given equation is, so equation आहे 2x plus 3 bracket square is equal to 25. So या 25 ला जर मी अलीकडे आणलं तर तो -25 होईल. So we can write 2x plus 3 bracket square minus 25 is equal to 0. So हा ब्रॅकेट इथे ॲज इट इज मायनस, सो या 25 साठी आपण 5 ब्रॅकेट स्क्वेअर असं लिहू शकतो इज इक्वल टू हा 0. आता सुन या पूर्ण टर्मसाठी आपल्याला हा फॉर्म्युला वापरता येईल आणि तो आहे a स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर इज इक्वल टू a प्लस बी इंटू ब्रॅकेट a मायनस बी. सो ॲज पर दिस फॉर्म्युला याचे फॅक्टर्स पडतील 2x प्लस 3 प्लस 5 आणि 2x प्लस 3 मायनस 5 इज इक्वल टू हा 0. दॅट इज a प्लस बी इंटू ब्रॅकेट a मायनस बी. बरोबर आहे. सो हा 2x इथे ॲज इट इज 3 प्लस 5 इज प्लस 8, इथे हा 2x ॲज इट इज आणि प्लस 3 मायनस 5 इज मायनस 2 इज इक्वल टू हा 0. आता सुन यावरून आपल्याला दोन इक्वेशन्स मिळतील. फर्स्ट इक्वेशन इज 2x plus 8 is equal to 0 and second equation is 2x minus 2 is equal to 0. Students, यावरून आपल्याला x ची व्हॅल्यू मिळणार x is equal to -8/2 म्हणजेच -4 आणि या इक्वेशन वरनं आपल्याला x ची व्हॅल्यू मिळणार
2 by 2 म्हणजेच 1. So these are the two values of x and these are the roots of this given quadratic equation. म्हणजे खाली आता आपण असं लिहू शकतो की -4 and 1 are the roots of given quadratic equation and this is your final answer. Okay students, next sub question असा आहे m square plus 5m plus 5 is equal to 0. Solution मध्ये given equation is, so equation आहे m square plus 5m plus 5 is equal to 0. स्टुडंट्स, या इक्वेशन मध्ये कॉन्स्टंट जो आहे तो 5 आहे आणि मिडल टर्म सुद्धा 5 आहे. म्हणजे या इक्वेशनला आपण फॅक्टरायझेशन मेथड वापरून सॉल्व्ह करू शकत नाही. म्हणजे त्याला आपण सॉल्व्ह करूयात बाय युझिंग दी फॉर्म्युला मेथड. आणि आपल्याला माहिती आहे की फॉर्म्युला मेथडसाठी आपल्याला ए बी आणि सी यांच्या व्हॅल्यूज माहिती असल्या पाहिजे. आपण काय करूया स्टुडंट की या इक्वेशनला कम्पेअर करूयात विथ स्टँडर्ड फॉर्म आणि स्टँडर्ड फॉर्म या ठिकाणी असणार आहे am square plus bm plus c is equal to 0. स्टुडंट्स, आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार 1, b मिळणार 5 आणि c जो आहे तो सुद्धा मला मिळणार 5. आता आपण फाइंड करूयात डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा. आपल्याला माहिती स्टुडंट डेल्टाचा जो फॉर्म्युला आहे तो आहे b स्क्वेअर मायनस 4ac. सो इज इक्वल टू स्टुडंट b आहे 5, सो आय गेट 5 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4, a आहे 1, c आहे 5. स्टुडंट 5 चा स्क्वेअर 25 मायनस इथे स्टुडंट 4 into 1 into 5 will be 20 आणि 25 minus 20 जो आहे तुम्हाला मिळणार 5. म्हणजेच डिस्क्रिमिनंट डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती आपण काढली आहे 5. आता आपण स्टुडंट फॉर्म्युला वापरूयात आणि फॉर्म्युला असा आहे x is equal to minus b plus or minus root b square minus 4ac upon 2a. So is equal to हे मायनस साइन या ठिकाणी ॲज इट इज b आहे 5 प्लस और मायनस रूट स्टुडंट b स्क्वेअर मायनस 4ac ची व्हॅल्यू आपण काढली आहे 5 upon 2 into bracket a आहे 1. So is equal to so minus 5 plus or minus root 5 as it is upon 2 into 1 is 2. यावरून स्टुडंट आपल्याला दोन व्हॅल्यूज मिळतील एक्सच्या. प्लस साइन घेऊन एक व्हॅल्यू मिळेल आणि मायनस साइन घेऊन आपल्याला एक व्हॅल्यू मिळणार. सो वी कॅन राईट x is equal to minus 5 plus root 5 upon 2 and x is equal to minus 5 minus root 5 upon 2. So these are the two values of x and these are the roots of this given quadratic equation. म्हणजे आता आपण खाली असे लिहू शकतो की -5 plus root 5 upon 2 and -5 minus root 5 upon 2 are the roots of given quadratic equation and this is your final answer. Next sub question असा आहे 5m square plus 2m plus 1 is equal to 0. Solution मध्ये given equation is, so equation आहे 5m square plus 2m plus 1 is equal to 0. पासून या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आपल्याला मिळणार 5 into 1 म्हणजेच 5. पासून कॉन्स्टंट आहे 5 आणि मिडल टर्म जी आहे ती आहे 2. म्हणजे आता या ठिकाणी या इक्वेशनला आपण फॅक्टरायझेशन मेथड यूज करून सॉल्व्ह करू शकत नाही. म्हणजे आता आपण याला सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात बाय युझिंग फॉर्म्युला मेथड. आणि आपल्याला माहिती असून फॉर्म्युला मेथडसाठी आपल्याला ए बी आणि सी यांच्या व्हॅल्यूज माहिती असल्या पाहिजे. मग त्यासाठी आपण या इक्वेशनला कम्पेअर करूयात विथ स्टँडर्ड फॉर्म दॅट इज ए एम स्क्वेअर प्लस बी एम प्लस सी इज इक्वल टू 0 बरोबर. सो आफ्टर कम्पॅरिझन मला ए मिळणार 5, बी मला मिळणार 2 आणि सी जो आहे तो मला मिळणार 1. आता आपण फाइंड करूया स्टुडंट डेल्टा. सो डेल्टाचा जो फॉर्म्युला आहे तो असतो बी स्क्वेअर मायनस 4ac. सो इज इक्वल टू स्टुडंट बी आहे 2, सो आय गेट 2 ब्रॅकेट स्क्वेअर मायनस 4, ए आहे 5 आणि सी जो आहे तो आहे 1. स्टुडंट 2 चा जो स्क्वेअर आहे तो आहे 4 मायनस या ठिकाणी मला मिळणार स्टुडंट 20 आणि 4 मायनस 20 ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार -16. म्हणजेच डेल्टा इज इक्वल टू मला मिळाला आहे -16. मग सांगा -16 ही जी व्हॅल्यू आहे ती कशी आहे, ती लेस दॅन 0 आहे. आणि आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस डेल्टा आपल्याला निगेटिव्ह मिळतो त्यावेळेस जे काही रूट्स असतात ते कसे असतात, दे आर नॉट रिअल. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की द रूट्स आर नॉट रिअल अँड दिस इज युअर फायनल आन्सर. स्टुडंट्स, नेक्स्ट सब क्वेश्चन असा आहे एक्स स्क्वेअर मायनस 4x मायनस 3 इज इक्वल टू 0. सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज, सो इक्वेशन आहे एक्स स्क्वेअर मायनस 4x मायनस 3 इज इक्वल टू 0. सो या क्वाड्रॅटिक इक्वेशनला आपण सॉल्व्ह करूयात बाय फॉर्म्युला मेथड. आणि त्यासाठी आपल्याला ए बी आणि सी यांच्या व्हॅल्यूज माहिती असल्या पाहिजे. तर त्यासाठी आपण काय करणार स्टुडंट की या इक्वेशनला आपण कम्पेअर करणार आहोत विथ स्टँडर्ड फॉर्म दॅट इज ए एक्स स्क्वेअर प्लस बी एक्स प्लस सी इज इक्वल टू 0 बरोबर. आणि आफ्टर कम्पॅरिझन मला ए मिळणार 1,
बी मला मिळणार -4 आणि सी जो आहे तो मला मिळणार -3. आता आपण फाइंड करूया स्टुडंट डिस्क्रिमिनंट म्हणजेच डेल्टा. स्टुडंट डेल्टाचा जो फॉर्म्युला आहे तो आहे b² - 4ac. सो इज इक्वल टू स्टुडंट बी आहे -4, सो आय गेट -4 ब्रॅकेट स्क्वेअर -4 ए आहे 1 आणि सी जो आहे तो आहे -3. सो -4 चा स्क्वेअर मला मिळणार +16. इथे मायनस इंटू मायनस प्लस 4 इंटू 1 इंटू 3 जो आहे तो मला मिळणार 12 आणि 16 प्लस 12 जो आहे तो मला मिळणार 28. म्हणजेच डेल्टाची जी व्हॅल्यू आहे म्हणजेच b² - 4ac ची व्हॅल्यू आपल्याला मिळाली आहे 28. आता आपण फॉर्म्युला वापरूयात स्टुडंट आणि फॉर्म्युला आहे x इज इक्वल टू -b प्लस ऑर मायनस रूट b² - 4ac अपॉन 2a. सो इज इक्वल टू हे मायनस साईन या ठिकाणी ॲज इट इज. स्टुडंट बी आहे -4 प्लस ऑर मायनस रूट b² - 4ac ची व्हॅल्यू आपण काढली आहे 28 अपॉन 2 इंटू ब्रॅकेट ए आहे 1. सो इज इक्वल टू इथे स्टुडंट मायनस इंटू मायनस प्लस होईल, हा 4 इथे ॲज इट इज प्लस ऑर मायनस रूट स्टुडंट 28 ला आपण असं स्प्लिट करू शकतो की 4 इंटू 7 अपॉन 2 इंटू 1 इज 2. सो इज इक्वल टू स्टुडंट हा 4 ॲज इट इज प्लस ऑर मायनस स्टुडंट रूट 4 जो आहे तो असतो 2. हा रूट 7 इथे ॲज इट इज अपॉन 2. आता स्टुडंट या दोघांमधनं आपल्याला 2 कॉमन काढता येईल आणि जर मी 2 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार 2 प्लस ऑर मायनस रूट 7 अपॉन हा खालचा 2 ॲज इट इज. आता स्टुडंट हा 2 आणि हा 2 कॅन्सल होईल आणि मला मिळणार 2 प्लस ऑर मायनस रूट 7. सो यावरनं आपल्याला एक्सच्या 2 व्हॅल्यूज मिळतील, प्लस साईन घेऊन आपल्याला एक व्हॅल्यू मिळेल आणि मायनस साईन घेऊन आपल्याला एक व्हॅल्यू मिळेल. म्हणजे आपण लिहू शकतो की x इज इक्वल टू 2 प्लस रूट 7 आणि x इज इक्वल टू 2 minus root 7. So these are the two values of x and these are the roots of this given quadratic equation. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की 2 plus root 7 and 2 minus root 7 are the roots of given quadratic equation and this is your final answer. Students, next question असा आहे, find m if the quadratic equation m minus 12x square plus 2 into bracket m minus 12x plus 2 is equal to 0 has real and equal roots. पासून या इक्वेशनचे जे रूट्स आहेत ते रिअल आहेत आणि इक्वल आहेत आणि त्यावर नसून आपल्याला m ची व्हॅल्यू फाइंड करायची आहे. आपल्याला माहिती आहे की ज्यावेळेस रूट्स रिअल आणि इक्वल असतात त्यावेळेस डेल्टाची जी व्हॅल्यू आहे ती किती असते, ती असते 0. तपासून सोल्युशन मध्ये गिवन इक्वेशन इज इक्वेशन आहे m minus 12x square plus 2 into bracket m minus 12x plus 2 is equal to 0. या इक्वेशनला आपण कम्पेअर करूयात विथ स्टँडर्ड फॉर्म आणि स्टँडर्ड फॉर्म असा आहे ax square plus bx plus c is equal to 0. आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार m minus 12, b जो आहे तो मला मिळणार 2 into bracket m minus 12 आणि c जो आहे तो मला मिळणार 2. Now students, roots are real and equal, therefore delta is equal to 0. So delta जो फॉर्म्युला आहे तो आहे b² - 4ac. So delta आहे 0 is equal to b आहे 2 into bracket m minus 12. So I'll get 2 into bracket m minus 12 square bracket raised to 2 minus 4 as it is, a आहे m minus 12 आणि c जो आहे तो आहे 2. So हा 0 इथे as it is equal to 2 चा स्क्वेअर 4 इथे स्टुडंट m minus 12 ब्रॅकेट स्क्वेअर आणि त्यासाठी आपण स्टुडंट हा फॉर्म्युला वापरूयात आणि तो आहे a minus b ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू a स्क्वेअर minus 2ab plus b स्क्वेअर. सो ॲज पर दिस फॉर्म्युला या ब्रॅकेटचं एक्सपान्शन मला मिळणार m स्क्वेअर minus 24m plus 144. इथे स्टुडंट -4 into 2 जो आहे तुम्हाला मिळणार -8. तर त्या -8 ने मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय करतोय. सो -8 into m is -8m आणि -8 into -12 is +96. हा 0 is equal to सो या 4 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 4m स्क्वेअर -96m प्लस 576. हा -8m प्लस 96 इथे ॲज इट इज. स्टुडंट 0 is equal to हा 4m स्क्वेअर इथे -96m minus 8m जो आहे तुम्हाला मिळणार -104m प्लस 576 प्लस 96 जो आहे तुम्हाला मिळणार 672.
आता सोड या इक्वेशनला मी थ्रू आउट 4 ने डिवाइड करतोय. तर पास सोड या टर्मला जर मी 4 ने डिवाइड केलं तर मला मिळणार स्टुडंट एम स्क्वेअर. या टर्मला जर मी 4 ने डिवाइड केलं तर मला मिळणार -26m. या टर्मला जर मी 4 ने डिवाइड केलं तर मला मिळणार +168 इज इक्वल टू 0ला जर मी 4 ने डिवाइड केलं तर मला मिळणार 0. आता सोड हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आहे +168 आणि मिडल टर्म जी आहे ती आहे -26. म्हणजेच आता आपल्याला +168 चे फॅक्टर्स पाडायचे आहेत की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे +168 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे -26. तर पासून प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे 168 आणि सम जो आहे तो आला पाहिजे स्टुडंट -26. तर या 168 चे जे फॅक्टर्स आहेत ते आता पडतील स्टुडंट 12 आणि 14 आणि हा कॉन्स्टंट जो आहे तो पॉझिटिव्ह असल्यामुळे या दोन्ही फॅक्टर्सना आपण सेम साईन देणार आहोत आणि ते जे सेम साईन आहे ते असणार आहे मिडल टर्मचं. तर या ठिकाणी मिडल टर्म जी आहे ती निगेटिव्ह असल्यामुळे या दोन्ही फॅक्टर्सना आपण मायनस साईन दिलेलं आहे. म्हणजेच या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल स्टुडंट 168 आणि या दोघांचा जो सम आहे तो येईल स्टुडंट -26. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की -12m आणि -14m ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता या पहिल्या दोन टर्म्स मधनं मला m कॉमन काढता येईल आणि जर मी m कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार m-12. या दोघांमधनं मी -14 कॉमन काढतोय तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला परत मिळणार m-12 इज इक्वल टू हा 0. आता ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्स मधनं मला m-12 कॉमन काढता येईल. मग ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार m-14 इज इक्वल टू हा 0. सो यावरून दोन इक्वेशन्स m-12 इज इक्वल टू 0 फर्स्ट इक्वेशन आणि m-14 इज इक्वल टू 0 सेकंड इक्वेशन. या पहिल्या इक्वेशन वरनं आपल्याला m मिळणार स्टुडंट 12 आणि या दुसऱ्या इक्वेशन वरनं आपल्याला m मिळणार +14. आता मला सांगा स्टुडंट की ही जी व्हॅल्यू आहे m ची ती ॲक्सेप्टेबल आहे का नाही. इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. का तर ही जी व्हॅल्यू आहे ती जर आपण या इक्वेशनमध्ये पुट केली तर या दोन्ही टर्म्स ज्या आहेत त्या 0 होतील. कारण या ठिकाणी मला 12 किती मिळणार 0 मिळणार. म्हणजे मला इक्वेशन मिळेल 2 इज इक्वल टू 0. म्हणजे हे जे इक्वेशन आहे त्याला काही मिनिंग असणार आहे का नाही. इट विल बी ए मिनिंगलेस इक्वेशन कारण 2 इज नेवर इक्वल टू 0. बरोबर आहे. म्हणजे आता ही जी व्हॅल्यू आहे m ची ती आपण ॲक्सेप्ट करू शकत नाही. आपण ते या ठिकाणी लिहू शकतो की इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. म्हणजे आपल्याला m ची फक्त एकच व्हॅल्यू मिळाली आणि ती आहे 14. Therefore, the value of m is 14 and this is your final answer. Okay students, next question असा आहे the sum of the roots of quadratic equation is 5 and sum of their cubes is 35. Find the equation. Solution मध्ये let alpha and beta be the roots of quadratic equation. म्हणजेच जे रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे त्याचे जे रूट्स आहेत ते आपण घेतलेले आहेत अल्फा आणि बीटा. आता सोड गिवन असा आहे की अल्फा प्लस बीटा इज इक्वल टू त्यांनी आपल्याला दिलाय 5 आणि अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब जो आहे तो त्यांनी आपल्याला दिलेला आहे 35. सम ऑफ दी रूट्स जो आहे तो आहे 5 आणि सम ऑफ देअर क्यूब्स जो आहे तो आहे 35. नाव वी नो दॅट सो आपल्याला एक फॉर्म्युला माहिती आहे पहा. अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूब प्लस 3 अल्फा बीटा इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटा. ही आयडेंटिटी आपण प्रिव्हियस स्टँडर्ड्स मध्ये शिकलेलो आहोत. बरोबर आहे. आता सोड अल्फा प्लस बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आहे 5. सो आय गेट 5 क्यूब इज इक्वल टू अल्फा क्यूब प्लस बीटा क्यूबची जी व्हॅल्यू आहे ती आहे 35 प्लस हा 3 अल्फा बीटा इथे ॲज इट इज इंटू ब्रॅकेट अल्फा प्लस बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आहे 5. सो 5 चा क्यूब मला मिळणार 125 इज इक्वल टू हा 35 प्लस इथे 3 इंटू 5 जो आहे तुम्हाला मिळणार 15 आणि हा अल्फा इंटू बीटा ॲज इट इज. आता सोड या 35 ला जर मी अलीकडे आणलं तर तो -35 होईल. म्हणजे मी लिहू शकतो की 125 minus 35 is equal to 15 alpha into beta. So 125 minus 35 मला मिळणार 90 is equal to हा 15 alpha into beta. आता हा जो 15 आहे तो इकडे मी खाली आणणार म्हणजे मी लिहू शकतो की
90/15 is equal to अल्फा इंटू बीटा. सो अल्फा इंटू बीटाची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 6. आता सोड माझ्याकडे अल्फा प्लस बीटाची व्हॅल्यू आहे आणि अल्फा इंटू बीटाची व्हॅल्यू सुद्धा आहे. आता मी रिक्वायर्ड इक्वेशन इझिली फाइंड करू शकतो. नाउ स्टुडंट, quadratic equation is given by, so quadratic equation जे आहे ते असतं x square minus alpha plus beta x plus alpha into beta is equal to 0. This is the quadratic equation in terms of sum of the roots and the product of the roots. So हा x square इथे as it is minus alpha plus beta ची जी व्हॅल्यू आहे ती त्यांनी आपल्याला दिली आहे 5. हा x plus अल्फा इंटू बीटाची जी व्हॅल्यू आहे ती आपण काढली आहे 6 इज इक्वल टू हा 0. देअरफॉर इथे मला मिळणार एक्स स्क्वेअर हा -5x प्लस हा 6 इज इक्वल टू 0 अँड दिस इज द रिक्वायर्ड quadratic equation. स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, फाइंड quadratic equation such that its roots are square of sum of the roots and square of difference of the roots of equation 2x square plus 2 into bracket p plus qx plus p square plus q square is equal to 0. स्टुडंट हे आहे गिवन quadratic equation आणि आपल्याला स्टुडंट रिक्वायर्ड quadratic equation फाइंड करायचे. स्टुडंट रिक्वायर्ड quadratic equation चे जे रूट्स आहेत ते आहेत square of sum of the roots and square of difference of the roots of this equation. जर आपण या इक्वेशनच्या रूट्सना अल्फा आणि बीटा म्हटलं आणि रिक्वायर्ड इक्वेशनच्या रूट्सना अल्फा 1 आणि बीटा 1 म्हटलं तर स्टुडंट पहा, ॲज पर दीज टू कंडिशन्स आपल्याला लिहिता येईल की अल्फा 1 जो आहे तो आहे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजेच स्क्वेअर ऑफ सम ऑफ दी रूट्स आणि बीटा 1 जो असणार आहे तो असणार आहे स्टुडंट अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर म्हणजेच स्क्वेअर ऑफ difference of the roots of this given quadratic equation. So in solution, given equation is, so equation आहे 2x square plus 2 into bracket p plus qx plus p square plus q square is equal to 0. So या इक्वेशनला आपण कंपेअर करूयात विथ स्टँडर्ड फॉर्म म्हणजेच ax square plus bx plus c is equal to 0 बरोबर. आफ्टर कंपॅरिझन मला a मिळणार 2, b मिळणार 2 इंटू ब्रॅकेट p प्लस q आणि c जो आहे तो मला मिळणार p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर. आता आपण फाइंड करूयात अल्फा प्लस बीटा म्हणजेच सम ऑफ दी रूट्स. आपल्याला माहिती आहे सम ऑफ दी रूट्स जो आहे तो असतो -b बाय a. सो इज इक्वल टू हे मायनस साइन या ठिकाणी ॲज इट इज b आहे 2 इंटू ब्रॅकेट p प्लस q आणि a आहे 2. सो या ठिकाणी हा 2 आणि हा 2 कॅन्सल होईल, मला मिळणार -p प्लस q. सो दिस इज अल्फा प्लस बीटा. आता आपण फाइंड करूयात अल्फा इंटू बीटा, दॅट इज द प्रॉडक्ट ऑफ रूट्स. सो आपल्याला माहिती आहे प्रॉडक्ट ऑफ रूट्स इज गिवन बाय c अपॉन a. सो इज इक्वल टू, सो c आहे p स्क्वेअर प्लस q स्क्वेअर अपॉन a आहे 2. सो दिस इज अल्फा इंटू बीटा. Now let alpha 1 and beta 1 be the roots of required quadratic equation. जे quadratic equation आपल्याला फाइंड करायचे त्याचे जे रूट्स आहेत ते आपण घेतलेत अल्फा 1 आणि बीटा 1 आणि हा जो गिवन quadratic equation आहे याचे जे रूट्स आहेत ते आहेत अल्फा आणि बीटा. आता सोडून त्यांनी आपल्याला दिलेलं आहे की अल्फा 1 जो आहे तो आहे अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर. सोडून अल्फा प्लस बीटा जो आहे तो आपण काढलाय -p प्लस q. तर या अल्फा प्लस बीटा साठी मी लिहितोय -p प्लस q स्क्वेअर ब्रॅकेट रेस टू 2 हा रेस टू 2. सो मायनसचा स्क्वेअर प्लस असतो हे आपल्याला माहिती आहे. सो आय गेट p प्लस q ब्रॅकेट स्क्वेअर. सो अल्फा 1 इज इक्वल टू p प्लस q ब्रॅकेट स्क्वेअर असं आपल्याला मिळालेलं आहे. आता आपण सोडून बीटा 1 काढूयात आणि बीटा 1 जो आहे तो त्यांनी आपल्याला दिलेला आहे अल्फा मायनस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर. सो या ठिकाणी मी वापरतोय a मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो ॲज पर दॅट फॉर्म्युला याचं एक्सपान्शन येईल अल्फा स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर. आता सोडून या एक्सप्रेशन मध्ये मी 2 अल्फा बीटा ॲड करतोय आणि सबट्रॅक्ट करतोय, म्हणजे मी लिहू शकतो की अल्फा स्क्वेअर मायनस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा मायनस 2 अल्फा बीटा, म्हणजे 2 अल्फा बीटा मी ॲड केलाय आणि सबट्रॅक्ट केलाय. आता सोडून हा अल्फा स्क्वेअर या ठिकाणी ॲज इट इज प्लस 2 अल्फा बीटा प्लस हा बीटा स्क्वेअर.
मला सांगा स्टुडंट -2 अल्फा बीटा -2 अल्फा बीटा मला मिळणार -4 अल्फा बीटा. इथे स्टुडंट अल्फा स्क्वेअर प्लस 2 अल्फा बीटा प्लस बीटा स्क्वेअर जो आहे तो आहे स्टुडंट अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 अल्फा बीटा इथे ॲज इट इज. आता स्टुडंट अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअर आपण काढलेला आहे पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. तर या अल्फा प्लस बीटा ब्रॅकेट स्क्वेअरसाठी मी लिहितोय पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर मायनस हा 4 इथे ॲज इट इज. स्टुडंट अल्फा इंटू बीटा जो आहे तो आपण काढलेला आहे पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2. सो हिअर इट इज पी स्क्वेअर प्लस क्यू स्क्वेअर अपॉन 2 फॉर दिस अल्फा इंटू बीटा. आता सोड या टर्मसाठी मी वापरणार ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो ॲज पर दॅट फॉर्म्युला याचं एक्सपान्शन येईल पी स्क्वेअर प्लस 2 पी क्यू प्लस क्यू स्क्वेअर. इथे सोड हा 2 1 जा 2 आणि 2 2 जा 4. या -2 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार -2 पी स्क्वेअर -2 क्यू स्क्वेअर. सो इज इक्वल टू आता या ठिकाणी सोड पी स्क्वेअर -2 पी स्क्वेअर मला मिळणार -पी स्क्वेअर प्लस हा 2 pq इथे ॲज इट इज. इथे प्लस क्यू स्क्वेअर -2 क्यू स्क्वेअर इज -क्यू स्क्वेअर. आता सुन या तिघांमधनं मी काय करतोय की मायनस साईन कॉमन काढतोय आणि जर मी मायनस साईन कॉमन काढलं तर या -पी स्क्वेअरचा होईल प्लस पी स्क्वेअर, या +2pq होईल -2pq आणि या -क्यू स्क्वेअरचा होईल प्लस क्यू स्क्वेअर. सो इज इक्वल टू हे मायनस साईन या ठिकाणी ॲज इट इज. सो ही जी टर्म आहे ब्रॅकेटच्या आतमधली ही आहे पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. सो बीटा 1 जो आहे तुम्हाला मिळाला आहे -पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. आता आपण फाइंड करूया स्टुडंट अल्फा 1 प्लस बीटा 1. सो इज इक्वल टू सो अल्फा 1 आपण काढलाय पी प्लस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर आणि बीटा 1 जो आहे तो आहे -पी मायनस क्यू ब्रॅकेट स्क्वेअर. सो इथे मी वापरणार ए प्लस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला आणि इथे मी वापरणार ए मायनस बी ब्रॅकेट स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो ॲज पर दॅट फॉर्म्युलाज यांचं जे एक्सपान्शन आहे ते असेल पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर मायनस इथे स्टुडंट पी स्क्वेअर -2pq प्लस क्यू स्क्वेअर. आता सोड हे दोन्ही ब्रॅकेट्स मी ओपन करणार मला मिळणार पी स्क्वेअर प्लस 2pq प्लस क्यू स्क्वेअर. या ब्रॅकेटच्या बाहेर मायनस साईन असल्यामुळे ब्रॅकेटमधल्या प्रत्येक टर्मचं साईन आता चेंज होईल. इथे येईल -पी स्क्वेअर, इथे येईल +2pq, इथे येईल स्टुडंट -क्यू स्क्वेअर. आता स्टुडंट हा प्लस पी स्क्वेअर हा -पी स्क्वेअर हा प्लस क्यू स्क्वेअर आणि हा -क्यू स्क्वेअर कॅन्सल होईल. 2pq प्लस 2pq मला मिळणार स्टुडंट 4pq. सो दिस इज अल्फा 1 प्लस बीटा 1. आता आपण फाइंड करूया स्टुडंट अल्फा 1 इंटू बीटा 1. सो हा आहे अल्फा 1 इंटू हा आहे स्टुडंट बीटा 1. सो हे मायनस साईन मी बाहेर लिहितोय पहा आणि या दोघांची पॉवर सेम असल्यामुळे आपण ही जी पॉवर आहे ती आपण या दोघांना कॉमन देऊ शकतो. आता स्टुडंट हे मायनस साईन इथे ॲज इट इज. स्टुडंट ही जी टर्म आहे ब्रॅकेटच्या आतमधली ती कुठल्या फॉर्ममध्ये आहे ती आहे स्टुडंट या फॉर्ममध्ये ए प्लस बी इंटू ब्रॅकेट ए मायनस बी आणि हा आहे ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअरचा फॉर्म्युला. सो ॲज पर दिस फॉर्म्युला यासाठी मला लिहिता येईल पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर रेस टू हा 2 इथे ॲज इट इज. सो दिस इज अल्फा 1 इंटू बीटा 1. आता सुन आपल्याकडे अल्फा 1 प्लस बीटा 1 आहे, अल्फा 1 इंटू बीटा 1 आहे. आता आपण रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन लिहू शकतो. सो क्वाड्रॅटिक इक्वेशन इज गिवन बाय x square minus alpha 1 plus beta 1 x plus alpha 1 into beta 1 is equal to 0. This is the required quadratic equation in terms of sum of the roots and the product of the roots. So हा x square इथे as it is minus so alpha 1 plus beta 1 जो आहे तो आपण काढलेला आहे 4pq. तिथे येईल 4pq into हा x plus सो अल्फा 1 इंटू बीटा 1 जो आहे तो आपण काढलाय मायनस इंटू ब्रॅकेट पी स्क्वेअर मायनस क्यू स्क्वेअर ब्रॅकेट स्क्वेअर इज इक्वल टू हा 0. सो हा एक्स स्क्वेअर इथे ॲज इट इज. इथे मला मिळणार -4pqx इथे प्लस इंटू मायनस मायनस हा ब्रॅकेट इथे ॲज इट इज इक्वल टू हा 0 अँड दिस इज द रिक्वायर्ड क्वाड्रॅटिक इक्वेशन. ओके स्टुडंट्स, नेक्स्ट क्वेश्चन असा आहे मुकुंद possesses ₹50 more than what Sagar possesses. The product of the amount they have is ₹15,000.
फाइंड द अमाऊंट ईच वन हॅज. सो या सममध्ये 2 पर्सन आहेत, मुकुंद आहे आणि सागर आहे. सो सागरपेक्षा मुकुंदकडे किती रुपये जास्त आहेत? 50 रुपीज जास्त आहेत. आणि दोघांकडे जी अमाऊंट आहे त्याचा जर आपण प्रॉडक्ट घेतला तर तो जो प्रॉडक्ट आहे तो किती आला पाहिजे? तो आला पाहिजे 15,000. आणि यावरून आपल्याला प्रत्येकाकडे किती अमाऊंट आहे ते फाइंड करायचे. सो इन सोल्युशन, लेट Sagar has rupees X. Then Mukund has rupees X plus 50. मुकुंदकडे सागरपेक्षा किती रुपये जास्त आहेत? 50 रुपीज जास्त आहेत. जर सागरकडे X रुपीज असतील तर मुकुंदकडे किती असणार आहेत? मग X plus 50 रुपीज असणार आहेत. आता सोड, ॲज पर दी गिवन कंडिशन, ॲज पर दी गिवन कंडिशन या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो किती आला पाहिजे? तो आला पाहिजे 15,000 रुपीज. So x into bracket x plus 50 is equal to 15,000. या x ने जर मी ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार x स्क्वेअर 50x. आणि हा 15,000 जर मी अलीकडे आणला तर तो होईल -15,000 इज इक्वल टू मला मिळणार 0. आता सोड, हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आहे -15,000 आणि मिडल टर्म जी आहे ती आहे +50. म्हणजे आता आपल्याला -15,000 चे फॅक्टर्स पाडायचे की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट किती आला पाहिजे? तो आला पाहिजे -15,000 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे +50. दॅट इज प्रॉडक्ट जो आहे स्टुडंट तो आला पाहिजे -15,000 आणि सम जो आहे तो आला पाहिजे +50. मला सांगा स्टुडंट, 15,000 चे फॅक्टर्स काय पडतील? ते पडतील स्टुडंट 150 आणि 100. पासून हा कॉन्स्टंट निगेटिव्ह असल्यामुळे या दोन्ही फॅक्टर्सना आपण देणार आहोत अपोजिट साईन. यातला जो मोठा फॅक्टर आहे त्याला आपण देणार आहोत मिडल टर्मचं साईन. या ठिकाणी मिडल टर्म जी आहे ती पॉझिटिव्ह असल्यामुळे आपण 150 ला दिले प्लस साईन आणि याचं अपोजिट साईन म्हणजेच मायनस साईन ते आपण दिले 100 ला. पासून या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल -15,000 आणि या दोघांचा जो सम आहे स्टुडंट तो येईल 50. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की +150x - 100x. ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता सुन, या पहिल्या दोन टर्म्समधनं मला x कॉमन काढता येईल. आणि जर मी x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x + 150. या उरलेल्या दोन टर्म्समधनं मला -100 कॉमन काढता येईल. मग ब्रॅकेटच्या आतमध्ये परत उरणार x + 150 इज इक्वल टू हा 0. आता सोड, ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्समधनं मला x + 150 कॉमन काढता येईल. आणि जर मी x + 150 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x - 100 इज इक्वल टू हा 0. आता सोड, यावरनं मला दोन इक्वेशन्स मिळतील. x + 150 इज इक्वल टू 0 आणि दुसरं इक्वेशन जे आहे ते मला मिळणार x - 100 इज इक्वल टू 0. आता सोड, या पहिल्या इक्वेशनवरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार -150. पण मला सांगा स्टुडंट, x काय आहे? तो आहे स्टुडंट अमाऊंट आणि अमाऊंट इज नेव्हर निगेटिव्ह. म्हणजे स्टुडंट आता ही जी व्हॅल्यू आहे x ची ती ॲक्सेप्टेबल आहे का? नो, इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. सो या इक्वेशनवरनं मला x ची व्हॅल्यू मिळणार 100. सो दिस इज द फायनल व्हॅल्यू ऑफ x. म्हणजे आता आपण असं लिहू शकतो की सागर हॅज रुपीज x म्हणजेच ₹100 अँड मुकुंद हॅज रुपीज x + 50. सो x आहे 100, सो 100 + 50 इज ₹150 and this is your final answer. Okay students, next question असा आहे, the difference between squares of two numbers is 120. The square of smaller number is twice the greater number. Find the numbers. पासून या ठिकाणी दोन नंबर्स आहेत, एक स्मॉलर आहे आणि एक ग्रेटर आहे. सो स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज ट्वाइस दी ग्रेटर नंबर असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या स्क्वेअर्सचा जो डिफरन्स आहे तो आहे स्टुडंट 120. आणि या इन्फॉर्मेशनवरनं आपल्याला ते जे दोन नंबर्स आहेत ते फाइंड करायचे आहेत. सो इन सोल्युशन, लेट ग्रेटर नंबर इज इक्वल टू x. मला असं स्मॉलर नंबरचा जो स्क्वेअर आहे तो ट्वाइस ऑफ ग्रेटर नंबर आहे. म्हणजे आता स्टुडंट असं आपण लिहू शकतो की स्मॉलर नंबर रेस्ट टू 2 इज इक्वल टू 2x. दॅट इज स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर इज इक्वल टू ट्वाइस ऑफ ग्रेटर नंबर असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. आता स्टुडंट, अकॉर्डिंग टू दी गिवन कंडिशन आणखीन एक कंडिशन अशी आहे की
डिफरन्स बिटवीन स्क्वेअर्स ऑफ दॅट टू नंबर्स इज 120. म्हणजे आपण जे काही दोन नंबर्स घेतलेत यांच्या स्क्वेअरचा जो डिफरन्स आहे तो किती आला पाहिजे 120. मग सांगा स्टुडंट ग्रेटर नंबर आहे x, त्याचा स्क्वेअर काय येईल स्टुडंट, तो येईल x स्क्वेअर मायनस स्टुडंट स्मॉलर नंबरचा जो स्क्वेअर आहे तो आहे 2x. म्हणजे या दोघांचा जो डिफरन्स आहे तो असणार आहे आता 120. म्हणजेच डिफरन्स ऑफ स्क्वेअर ऑफ दॅट टू नंबर्स इज 120. सो हा एक्स स्क्वेअर मायनस 2x इथे ॲज इट इज. हा 120 जर मी अलीकडे आणला तर तो -120 होईल इज इक्वल टू मला मिळणार 0. आता सोड हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे आणि या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आहे -120 आणि मिडल टर्म जी आहे ती आहे -2. म्हणजेच आता या ठिकाणी आपल्याला -120 चे फॅक्टर्स पाडायचे आहेत की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे -120 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे -2. सो हिअर इट इज प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे -120 आणि सम जो आहे तो आला पाहिजे -2. मला सांगा स्टुडंट 120 चे फॅक्टर्स काय पडतील, ते पडतील स्टुडंट 12 आणि 10. आणि हा जो कॉन्स्टंट आहे तो निगेटिव्ह असल्यामुळे हे जे दोन फॅक्टर्स आहेत यांना आपण अपोजिट साईन देणार आहोत. म्हणजेच जो मोठा फॅक्टर आहे त्याला आपण देणार आहोत मिडल टर्मचं साईन मायनस आणि त्याचं जे अपोजिट साईन आहे म्हणजेच प्लस आपण देणार आहोत 10 ला. पासून या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल -120 आणि दोघांचा जो सम आहे स्टुडंट तो येईल -2. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की -12x + 10x ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता सुन या पहिल्या दोन टर्म्स मधनं मला x कॉमन काढता येईल आणि जर मी x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x - 12. या उरलेल्या दोन टर्म्स मधनं मला 10 कॉमन काढता येईल. मग ब्रॅकेटच्या आतमध्ये परत मला मिळणार x - 12 इज इक्वल टू हा 0. आता स्टुडंट ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्स मधनं मला x - 12 कॉमन काढता येईल आणि ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार x + 10 इज इक्वल टू हा 0. आता स्टुडंट यावरनं आपल्याला दोन इक्वेशन्स मिळतील. फर्स्ट इक्वेशन इज x - 12 इज इक्वल टू 0 आणि सेकंड इक्वेशन जे आहे ते मला मिळणार x + 10 इज इक्वल टू 0. सो या इक्वेशनवरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार 12. सो या इक्वेशनवरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती मला मिळणार -10. पण मला सांगा स्टुडंट -10 ही जी व्हॅल्यू आहे ही ऍक्सेप्टेबल आहे का? नाही, ती ऍक्सेप्टेबल नाही. का? तिकडे पहा. जर या एक्सच्या जागी मी -10 पुट केला तिथे स्टुडंट 2 × -10 म्हणजेच -20. म्हणजेच स्क्वेअर ऑफ स्मॉलर नंबर जो आहे तुम्हाला मिळणार -20. आणि आपल्याला माहिती आहे स्टुडंट कुठल्याही नंबरचा जो स्क्वेअर आहे तो कधीच निगेटिव्ह नसतो. म्हणजे ही जी -10 व्हॅल्यू आहे इट इज नॉट ऍक्सेप्टेबल. म्हणजे खाली आपण असं लिहू शकतो की इट इज नॉट ऍक्सेप्टेबल. म्हणजे जी व्हॅल्यू आपल्याला घ्यायची आता ती आहे 12. आता सोड या व्हॅल्यूवरनं आपण स्मॉलर नंबर काढूयात. सो स्मॉलर नंबर स्क्वेअर इज इक्वल टू 2 × x. x आपण काढलाय 12. सो 2 × 12 जो आहे तुम्हाला मिळणार 24. स्टुडंट टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ द साइड. इकडे मला मिळणार स्टुडंट स्मॉलर नंबर इज इक्वल टू इकडे मला मिळणार स्टुडंट +or- √24. So +or- is the value of smaller number. Therefore, greater number is equal to x आणि x ची जी व्हॅल्यू आहे ती आहे 12 आणि स्मॉलर नंबर जो आहे तो आपण काढलेला आहे +or- √24 and this is your final answer. Next question असा आहे, Ranjana wants to distribute 540 oranges among some students. If 30 students were more, each would get 3 oranges less. Find the number of students. पासून रंजनाला किती ऑरेंजेस डिस्ट्रीब्यूट करायचे, ते डिस्ट्रीब्यूट करायचे तिला 540 ऑरेंजेस अमंग सम स्टुडंट्स. आणि या स्टुडंट्समध्ये जर 30 स्टुडंट्स वाढले तर प्रत्येकाला किती ऑरेंजेस कमी येणार आहेत, 3 ऑरेंजेस कमी येणार आहेत. आणि यावरून आपल्याला नंबर ऑफ स्टुडंट्स जे आहेत ते फाइंड करायचे आहेत. सो इन सोल्युशन लेट नंबर ऑफ स्टुडंट्स इज इक्वल टू x. असा स्टुडंट जर नंबर ऑफ स्टुडंट्स x असतील तर प्रत्येकाला किती ऑरेंजेस येतील. मला सांगा, जर आपल्याकडे 8 ऑरेंजेस असते आणि जर 4 स्टुडंट्स असते तर प्रत्येकाला किती ऑरेंजेस आले असते, 2. बरोबर आहे. म्हणजे आपण कसं केलं की टोटल नंबर ऑफ ऑरेंजेस अपॉन टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजेच 8/4 इज इक्वल टू 2. जर आपल्याकडे 16 ऑरेंजेस असते आणि 4 स्टुडंट्स असते तर प्रत्येकाला किती ऑरेंजेस आले असते स्टुडंट, 4. बरोबर आहे. आपण कसं केलं,
total number of oranges upon total number of students म्हणजे 16/4 is equal to 4. स्टुडंट मला यावरनं सांगा की then each would receive 540/x oranges. बरोबर आहे? म्हणजे प्रत्येकाला किती ऑरेंजेस मिळतील? 540/x म्हणजेच टोटल नंबर ऑफ ऑरेंजेस अपॉन टोटल नंबर ऑफ स्टुडंट्स एवढे ऑरेंजेस प्रत्येकाला मिळतील. आता स्टुडंट जर आपण 30 स्टुडंट्स वाढवले म्हणजेच आता नंबर ऑफ स्टुडंट्स आपण घेतले x+30 तर प्रत्येकाला किती ऑरेंजेस येतील स्टुडंट? ते येतील 540/x+30 ऑरेंजेस. जर 30 स्टुडंट्स वाढले तर आता प्रत्येकाला एवढे ऑरेंजेस मिळतील. नाउ स्टुडंट अकॉर्डिंग टू दी गिवन कंडिशन मला सांगा स्टुडंट गिवन कंडिशन काय आहे की ज्या वेळेस 30 स्टुडंट्स वाढतील त्यावेळेस प्रत्येकाला किती ऑरेंजेस कमी मिळणार आहेत? 3 ऑरेंजेस जे आहेत ते कमी मिळणार आहेत. म्हणजे स्टुडंट या ऑरेंजेस पेक्षा या ठिकाणी जे ऑरेंजेस मिळणार आहेत ते किती कमी मिळणार आहेत? 3 ऑरेंजेस कमी मिळणार आहेत. म्हणजे या दोघांचा जो डिफरन्स आहे दिस मायनस दिस किती आला पाहिजे? 3 आला पाहिजे. म्हणजे आता आपण असं लिहू शकतो की 540/x minus 540/x+30 is equal to 3. ज्यावेळेस 30 स्टुडंट्स वाढत आहेत त्यावेळेस जे नंबर ऑफ ऑरेंजेस आहेत ते या नंबर ऑफ ऑरेंजेस पेक्षा कितीने कमी आहेत? ते 3 ने कमी आहेत. इथे आता आपण क्रॉस मल्टिप्लाय करूयात. या 540 ला या x+30 ने, या 540 ला या x ने आपण मल्टिप्लाय करूयात. सो I'll get 540 into bracket x+30 minus हे मायनस साइन 540 into x अपॉन या दोघांचं मल्टिप्लिकेशन म्हणजेच x into bracket x+30 is equal to हा 3. आता सुन या 540 ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 540x plus 16200 मायनस हा 540 इथे ॲज इट इज. सो या x into bracket x+30 ने इकडे मी या 3 ला मल्टिप्लाय करतोय म्हणजे मला मिळणार 3 into x+30. इथे सोड हा 540x आणि हा मायनस 540x काय होईल? कॅन्सल होईल. म्हणजे मला मिळणार 16200 इज इक्वल टू या 3x ने या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 3x² plus 90x. आता सोड ही टर्म जर मी पलीकडे नेली तर ती मायनस होईल म्हणजे आपल्याला मिळणार 3x² plus 90x minus 16200 इज इक्वल टू मला मिळणार 0. आता सोड या इक्वेशनला मी थ्रू आउट 3 ने डिवाइड करतोय. सो I'll get x² plus 30x minus 5400 इज इक्वल टू हा 0. आता सोड हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आहे -5400 आणि जी मिडल टर्म आहे स्टुडंट ती आहे +30. म्हणजेच आता आपल्याला स्टुडंट -5400 चे फॅक्टर्स पाडायचे आहेत की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट आला पाहिजे -5400 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे +30. सो हिअर इट इज प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे स्टुडंट -5400 आणि जो सम आहे तो आला पाहिजे स्टुडंट +30. मग स्टुडंट 5400 चे जे फॅक्टर्स आहेत ते काय पडतील? ते पडतील 90 आणि 60 आणि हा कॉन्स्टंट निगेटिव्ह असल्यामुळे आपण या दोन्ही फॅक्टर्सना देणार आहोत अपोजिट साइन. यातला जो मोठा फॅक्टर आहे त्याला आपण देणार आहोत मिडल टर्मचं साइन म्हणजेच प्लस साइन आणि त्याचं जे अपोजिट साइन आहे ते आपण देणार आहोत 60 ला म्हणजेच मायनस साइन. पासून या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल -5400 आणि या दोघांचा जो सम आहे स्टुडंट तो येईल +30. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की +90x minus 60x ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता सोड या पहिल्या दोन टर्म्स मधनं मला x कॉमन काढता येईल आणि जर मी x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये मला मिळणार x plus 90. या दोन टर्म्स मधनं मी काय करतोय की -60 कॉमन काढतोय मग ब्रॅकेटच्या आतमध्ये परत मला मिळणार x plus 90 इज इक्वल टू हा 0. आता सोड ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्स मधनं मला x plus 90 कॉमन काढता येईल आणि ब्रॅकेटच्या आतमध्ये मग उरणार x minus 60 इज इक्वल टू हा 0. आता सोड यावरून आपल्याला दोन इक्वेशन्स मिळतील. x plus 90 इज इक्वल टू 0 हे एक इक्वेशन मिळेल आणि x minus 60 इज इक्वल टू 0 हे दुसरं इक्वेशन मिळणार. सो या इक्वेशनवरनं आपल्याला जी x ची व्हॅल्यू आहे ती मिळणार -90. मला सांगा सोड ही जी व्हॅल्यू आहे ही ऍक्सेप्टेबल आहे का? नाही, इट इज नॉट ऍक्सेप्टेबल. का? तर x जो आहे स्टुडंट तो आहे नंबर ऑफ स्टुडंट्स आणि नंबर ऑफ स्टुडंट्स जे आहे ते कधीच निगेटिव्ह नसू शकतात.
So they are always positive. That's why this value is not acceptable. म्हणजे आपण आता खाली असं लिहू शकतो की it is not acceptable. आता सोड या इक्वेशन वरनं x ची व्हॅल्यू आपल्याला मिळणार 60. सो दिस इज द फायनल व्हॅल्यू ऑफ x. आणि x काय मला सांगा, तो आहे नंबर ऑफ स्टुडंट्स. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की therefore number of students is equal to 60. And this is your final answer. Okay students, next question असा आहे, Mr. Dinesh owns an agricultural farm at village Talwell. The length of the farm is 10 meter more than twice of the breadth. In order to harvest rainwater, he dug a square-shaped pond inside the farm. The side of pond is 1/3 of the breadth of the farm. The area of the farm is 20 times the area of the pond. Find the length and breadth of the farm and of the pond. पासून या सम मध्ये त्यांनी आपल्याला सांगितलंय की मिस्टर दिनेश जे आहे त्यांच्याकडे एक ॲग्रिकल्चरल फार्म आहे आणि हा जो ॲग्रिकल्चरल फार्म आहे स्टुडंट तो आहे रेक्टँग्युलर शेपमध्ये. म्हणजे त्याला असणार आहे स्टुडंट ब्रेथ आणि लेंथ. पासून लेंथ जी आहे ती आहे 10 मीटर मोर दॅन ट्वाईस ऑफ दी ब्रेथ. आणि या रेक्टँग्युलर फार्मच्या आतमध्ये त्यांनी स्टुडंट एक स्क्वेअर शेप पॉन्ड जो आहे तो डग केलेला आहे टू हार्वेस्ट दी रेन वॉटर. म्हणजे रेन वॉटर साठवून ठेवण्यासाठी त्यांनी एक स्क्वेअर शेप पॉन्ड जो आहे तो या ठिकाणी त्यांनी डग केलेला आहे या फार्मच्या आतमध्ये. स्टुडंट्स, जर आपण ब्रेथ घेतली x मीटर तर मला सांगा लेंथ किती येईल. लेंथसाठी कंडिशन काय आहे की लेंथ जी आहे ती 10 मीटर मोर आहे दॅन ट्वाईस ऑफ दी ब्रेथ. म्हणजे ती मला मिळणार 2x plus 10 मीटर म्हणजेच 10 मीटर मोर दॅन ट्वाईस ऑफ दी ब्रेथ. आणि स्टुडंट हा जो पॉन्ड आहे तो स्क्वेअर शेपमध्ये आहे आणि या स्क्वेअरची जी साईड आहे स्टुडंट ती त्यांनी आपल्याला दिली आहे 1/3 ऑफ दी ब्रेथ ऑफ दी फार्म. म्हणजे ही येईल स्टुडंट 1/3 ऑफ x मीटर. आता स्टुडंट याच गोष्टी आपण सोल्युशन मध्ये लिहून घेऊयात. सो इन सोल्युशन लेट breadth of the farm is equal to x meter, length of the farm is equal to 2x plus 10 meter, and side of the square shaped pond is equal to 1/3 of x meter. Now student, according to the given condition, student given condition काय आहे की area of the farm is 20 times the area of the pond. So area of the farm is equal to 20 into area of square shaped pond. माझा स्टुडंट फार्म जो आहे तो कुठल्या शेपमध्ये आहे, तो आहे रेक्टँग्युलर शेपमध्ये. मग त्याचा जो एरिया आहे त्याचा फॉर्म्युला काय येईल, तो येईल लेंथ इंटू ब्रेथ. स्टुडंट लेंथ आहे 2x plus 10 इंटू ब्रेथ आहे स्टुडंट x इज इक्वल टू हा 20 इथे ॲज इट इज इंटू. मग सांगा स्टुडंट स्क्वेअरचा जो एरिया आहे त्याचा फॉर्म्युला काय असतो, तो असतो साईड स्क्वेअर. इथे साईड किती आहे 1/3x आहे. तिथे येईल स्टुडंट 1/3x ब्रॅकेट स्क्वेअर. स्टुडंट या x ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार 2x² plus 10x इज इक्वल टू हा 20 इथे ॲज इट इज 1/3 चा स्क्वेअर येईल स्टुडंट 1/9 इंटू हा x². आता स्टुडंट या 9 ने इकडे मी या दोघांना मल्टिप्लाय करतोय. सो आय गेट 18x² plus 90x इज इक्वल टू 20 इंटू x² इज 20x². आता स्टुडंट या दोन्ही टर्म्स मी पलीकडे घेऊन जातोय. सो आय गेट 0 is equal to 20x² minus 18x² minus 90x. So हा 0 इथे as it is equal to 20x² minus 18x² जो आहे तो येईल स्टुडंट 2x² minus हा 90x इथे as it is. आता स्टुडंट या दोघांमधनं मी 2x कॉमन काढतोय आणि जर मी 2x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x minus 45 is equal to हा 0. आता स्टुडंट यावरनं आपण दोन इक्वेशन्स लिहू शकतो. फर्स्ट इक्वेशन इज 2x is equal to 0, 2x is equal to 0. आणि सेकंड इक्वेशन जे आहे ते मला मिळणार x minus 45 is equal to 0. मला सांगा स्टुडंट या पहिल्या इक्वेशन वरनं x ची जी व्हॅल्यू आहे ती किती येईल स्टुडंट, ती येईल 0. मला सांगा स्टुडंट ही जी व्हॅल्यू आहे ही ॲक्सेप्टेबल आहे का, नाही, इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. का तर जर मी x0 घेतला तर मला सांगा ब्रेथ किती होईल, 0 होईल. आणि जर ब्रेथ 0 झाली तर हा जो फॉर्म आहे तो एक्झिस्टच करणार नाही. म्हणून ही जी व्हॅल्यू आहे x ची इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. सो खाली आपण असं लिहू शकतो की इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. सो या इक्वेशन वरनं आपल्याला x ची जी व्हॅल्यू आहे ती मिळणार 45. सो दिस इज द फायनल व्हॅल्यू ऑफ x. आणि x काय मला सांगा
breadth of the farm. So breadth of the farm is equal to x meter is equal to 45 मीटर. लेंथ ऑफ द फार्म जी आहे ती आहे 2x प्लस 10. माझा x किती आहे तो आहे 45. सो 45 इंटू 2 जो आहे तुम्हाला मिळणार 90. 90 प्लस 10 जो आहे तुम्हाला मिळणार 100. सो आय गेट लेंथ ऑफ द फार्म इज इक्वल टू 100 मीटर. सो साइड ऑफ द स्क्वेअर शेप पॉइंट जो आहे तो आहे 1/3 ऑफ x. सो x आहे 45. So 1/3 of 45 will be 15 meter. So side of the square shaped pond is equal to 15 meter. So this is your final answer. Okay students. Next question असा आहे. A tank fills completely in 2 hours if both the taps are open. If only one of the taps is open at the given time, the smaller tap takes 3 hours more than the larger one to fill the tank completely. How much time does each tap take to fill the tank completely? पासून एक टँक आहे. तो टँक फिल करण्यासाठी आपल्याकडे दोन टॅप्स आहेत. एक आहे स्मॉलर टॅप आणि एक आहे स्टुडंट लार्जर टॅप. पासून दोन्ही टॅप्स जर ऑन असतील तर तो जो टँक आहे तो 2 hours मध्ये कम्प्लिटली फिल होईल. आणि जर इंडिव्हिज्युअली आपण टॅप्स ऑन केले तर जो स्मॉलर टॅप आहे तो लार्जर टॅप पेक्षा किती तास जास्त घेईल तो घेईल स्टुडंट 3 hours मोर टू फिल द टँक कम्प्लिटली. बरोबर आहे. आणि आपल्याला स्टुडंट फाइंड करायचं आहे की जर आपण हे टॅप्स इंडिव्हिज्युअली ऑन केले तर ते किती टाइम घेतील टू कम्प्लिटली फिल दी टँक ते आपल्याला फाइंड करायचं आहे. सो इन सोल्युशन लेट to fill the tank, time taken by the larger tap is equal to x hours. Larger tap जो आहे तो किती तास घेईल स्टुडंट तो घेईल x hours. हे आपण कन्सिडर केलेलं आहे. आता सुन या ठिकाणी आपण एक कन्सेप्ट शिकूयात. सपोज एक टॅप टँक फिल करण्यासाठी 2 तास घेत असेल तर पहिल्या तासामध्ये तो त्या टँकचा किती पार्ट भरेल हाफ ऑफ द पार्ट भरेल. दुसऱ्या तासामध्ये हाफ ऑफ द पार्ट म्हणजे 2 तासानंतर टँक जो आहे तो कम्प्लिटली फिल आपल्याला मिळणार. जर टॅप 3 तास घेत असेल तर पहिल्या तासामध्ये तो 1/3 पार्ट फिल करेल. दुसऱ्या तासामध्ये 1/3 आणि तिसऱ्या तासामध्ये तो 1/3 पार्ट फिल करेल. म्हणजे 3 तासामध्ये टँक जो आहे तो तुम्हाला कम्प्लिटली भरलेला मिळणार. जर एखादा टॅप 4 तास घेत असेल 4 hours घेत असेल तर पहिल्या तासामध्ये तो 1/4 पार्ट फिल करेल. दुसऱ्या तासामध्ये 1/4 पार्ट फिल करेल. तिसऱ्या तासामध्ये 1/4 पार्ट फिल करेल आणि चौथ्या तासामध्ये तो 1/4 पार्ट जो आहे तो फिल करेल. म्हणजे 4 तासानंतर टँक जो आहे तो कम्प्लिटली फिल असणार आहे. म्हणजे मला सांगा स्टुडंट एका तासामध्ये टॅप जे आहेत ते किती पार्ट्स फिल करतायत ते करतायत स्टुडंट 1 अपॉन टोटल नंबर ऑफ आवर्स. बरोबर आहे. इथे टोटल नंबर ऑफ आवर्स आहेत 2 दॅट्स वाय 1/2. इथे टोटल नंबर ऑफ आवर्स आहेत 3 दॅट्स वाय 1/3. इथे टोटल नंबर ऑफ आवर्स आहेत 4 दॅट्स वाय 1/4 पार्ट जो आहे तो एका तासामध्ये फिल झालाय. मला सांगा स्टुडंट आपल्या सम मध्ये आपण काय घेतलंय की लार्जर टॅप जो आहे तो टँक फिल करण्यासाठी किती तास घेतोय तो घेतोय x hours. मला सांगा स्टुडंट एका तासामध्ये हा जो टॅप आहे तो किती पार्ट फिल करेल तो करेल 1/x पार्ट ऑफ द टँक. तेच आता आपण खाली लिहूया स्टुडंट की in 1 hour larger tap fill 1/x part of the tank. आता स्टुडंट स्मॉलर टॅप जो आहे तो लार्जर टॅप पेक्षा किती तास जास्त घेतोय तो घेतोय 3 hours मोर. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की टू फिल द टँक टाइम टेकन बाय द स्मॉलर टॅप इज इक्वल टू x plus 3 hours. So in 1 hour smaller tap fills 1/x plus 3 part of the tank. म्हणजेच एका तासामध्ये लार्जर टॅप जो आहे तो 1/x पार्ट फिल करतोय आणि स्मॉलर टॅप जो आहे तो 1/x plus 3 पार्ट जो आहे टँकचा तो फिल करतोय एका तासामध्ये. बरोबर आहे. नाउ स्टुडंट अकॉर्डिंग टू द गिवन कंडिशन. सो गिवन कंडिशन काय आहे जर हे दोन्ही टॅप्स आपण ऑन ठेवले म्हणजेच लार्जर टॅप आणि स्मॉलर टॅप दोन्ही टॅप्स जर आपण ऑन ठेवले तर ते 2 तासांमध्ये तो जो टँक आहे ते कम्प्लिटली फिल करतायत. बरोबर आहे. मला सांगा स्टुडंट जर ते 2 तासामध्ये कम्प्लिटली टँक फिल करत असतील तर एका तासामध्ये ते किती पार्ट फिल करतील हाफ ऑफ द पार्ट फिल करतील. बरोबर आहे. आणि एका तासामध्ये लार्जर टॅप किती पार्ट फिल करतोय 1/x आणि स्मॉलर टॅप जो आहे तो किती पार्ट फिल करतोय 1/x plus 3. हे दोन्ही पार्ट जर आपण ऍड केले तर आपल्याला किती पार्ट मिळाला पाहिजे हाफ ऑफ दी पार्ट. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की इन 1 hour both the taps fills half of the part of the tank.
आता सोड या ठिकाणी आपल्याला सोड या दोन टर्म्स ऍड कराव्या लागणार. सो आय गेट 1/x प्लस 1/x प्लस 3 इज इक्वल टू इथे हा 1/2 ॲज इट इज. आता या ठिकाणी सोड मी करणार क्रॉस मल्टिप्लाय. सो आय गेट x प्लस 3 प्लस x अपॉन खाली सोड या दोघांचं मल्टिप्लिकेशन दॅट इज x इंटू ब्रॅकेट x प्लस 3 इज इक्वल टू हा 1/2. सोड x प्लस x मला मिळणार सोड 2x प्लस हा 3 खाली सोड या x ने जर मी या ब्रॅकेटच्या आतमध्ये मल्टिप्लाय केलं तर मला मिळणार x स्क्वेअर प्लस 3x इज इक्वल टू हा 1/2. आता मी सोड क्रॉस मल्टिप्लाय करणार म्हणजे या 2 ने इकडे या दोघांना आणि या x स्क्वेअर प्लस 3x ने या 1 ला. सो आय गेट 4x प्लस 6 इज इक्वल टू x स्क्वेअर प्लस 3x. आता या दोन टर्म्स मी पलीकडे नेल्या तर त्या मायनस होतील. सो वी कॅन राईट x स्क्वेअर प्लस 3x मायनस 4x मायनस 6 इज इक्वल टू मला मिळणार स्टुडंट 0. सो हा x स्क्वेअर इथे ॲज इट इज इथे प्लस 3x मायनस 4x जो आहे तुम्हाला मिळणार मायनस x मायनस हा 6 इज इक्वल टू हा 0. आता सोड हे एक क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे. या ठिकाणी कॉन्स्टंट जो आहे तो आहे मायनस 6 आणि मिडल टर्म जी आहे ती आहे मायनस 1. म्हणजे या ठिकाणी आता आपल्याला सोड मायनस 6 चे फॅक्टर्स पाडायचे की जेणेकरून त्यांचा प्रॉडक्ट जो आहे तो आला पाहिजे मायनस 6 आणि त्यांचा जो सम आहे तो आला पाहिजे सोड मायनस 1. सो हिअर इट इज प्रॉडक्ट जो आहे स्टुडंट तो आला पाहिजे मायनस 6 आणि सम जो आहे तो आला पाहिजे स्टुडंट मायनस 1. मला सांगा स्टुडंट 6 चे फॅक्टर्स काय पडतील ते पडतील 3 आणि 2 आणि हा कॉन्स्टंट निगेटिव्ह असल्यामुळे या दोन्ही फॅक्टर्सना आपण देणार आहोत अपोजिट साइन. यातला जो मोठा फॅक्टर आहे स्टुडंट त्याला आपण देणार आहोत मिडल टर्मचं साइन म्हणजेच मायनस साइन आणि याचं जे अपोजिट साइन आहे ते आपण देणार आहोत 2 ला. पासून या दोघांचा जो प्रॉडक्ट आहे तो येईल स्टुडंट मायनस 6 आणि या दोघांचा जो सम आहे स्टुडंट तो येईल मायनस 1. म्हणजेच आता या मिडल टर्मला आपण असं स्प्लिट करू शकतो की मायनस 3x प्लस 2x ही फर्स्ट आणि ही थर्ड टर्म ॲज इट इज इक्वल टू हा 0. आता सोड या पहिल्या दोन टर्म्स मधनं मला x कॉमन काढता येईल आणि जर मी x कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x मायनस 3. या दोन टर्म्स मधनं मी प्लस 2 कॉमन काढतोय आणि जर मी प्लस 2 कॉमन काढला तर ब्रॅकेटच्या आतमध्ये उरणार x मायनस 3 इज इक्वल टू हा 0. आता सोड ही टर्म आणि ही टर्म या दोन टर्म्स मधनं मला x मायनस 3 कॉमन काढता येईल. सो इन ब्रॅकेट आय गेट x प्लस 2 इज इक्वल टू हा 0. सो यावरनं दोन इक्वेशन्स x मायनस 3 इज इक्वल टू 0 आणि x प्लस 2 इज इक्वल टू 0. सो या इक्वेशनवरनं मला मिळणार x इज इक्वल टू 3 आणि या इक्वेशनवरनं मला मिळणार x इज इक्वल टू मायनस 2. पण मला सांगा स्टुडंट ही जी व्हॅल्यू आहे x ची ही ॲक्सेप्टेबल आहे का नाही. का तर x जो आहे तो काय आहे टाइम आहे आणि टाइम इज नेव्हर निगेटिव्ह म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे इट इज नॉट ॲक्सेप्टेबल. म्हणजे जी व्हॅल्यू आपल्याला ॲक्सेप्ट करायची आहे ती आहे स्टुडंट 3. म्हणजे आता आपण खाली असं लिहू शकतो की देअरफॉर टू फिल द टँक टाइम टेकन बाय द लार्जर टॅप इज इक्वल टू x hours इज इक्वल टू 3 hours and to fill the tank time taken by the smaller tap is equal to x plus 3 hours. So x आहे 3, so I'll get 3 plus 3 is 6 hours and this is your final answer.